त्यांच्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक ते आलेले आहेत आणि प्रशासकीय सर्व अधिकारी, महसूल विभागाचे सर्व अधिकारी, नायब तहसीलदार, त्याचबरोबर निवासी तहसीलदार, त्याचबरोबर सहाय्यक महसूल अधिकारी या सर्वांच्या वतीनं हा सन्मान सोहळा आपण नागरी सन्मान सोहळ्याचे आयोजित करतो आहोत आणि त्यामुळे आज या सन्मानमूर्ती आर.जे. पवारसाहेब यांना सन्मानपूर्वक या विचारपीठावर त्यांच्या मातोश्री खरं तर ज्या सामाजिक परिस्थितीमध्ये सरांचा जन्म झाला, एका आदिवासी गावामध्ये नंदुरबार, श्रीरामपूर आणि त्या गावातला तलावपाडा एक आदिवासी गाव जर त्या काळात होता, पण त्या आदिवासी गावामध्ये तिथल्या सगळ्या सामाजिक अन्यायावर, सामाजिक प्रतिक्रियांवरती मात करत त्यांनी आपल्या या प्रशासकीय अधिकारी पदापर्यंत जी कारकीर्द केली त्याचा मला खऱ्या अर्थानं गौरव आहे. आणि म्हणून आर.जे. पवारसाहेब यांच्या एकूणच सगळ्या जीवनाचं आणि त्यांनी प्रशासकीय सेवेचा त्याचा हा गौरव आपण करतो आहोत. मी मान्यवरांना विनंती करणार आहे की खरं तर आपल्याला वेळ जरी झाला तरी सुद्धा त्या सोहळ्याचं उद्घाटन आणि यथोचित स्वागत सन्मान तर मित्र, आजच्या या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं आज ते सन्मानमूर्ती सन्माननीय आर.जे. पवारसाहेब यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना हा मानाचा फेटा परिधान करून त्यांच्या आजवरच्या कार्याचा आपण गौरव करणार आहोत. आणि कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनानं करतो आणि म्हणून या सोहळ्यासाठी मुंबईहून उपस्थित डॉक्टर रमेश राणे, त्याचबरोबर त्यांच्या गावाहून आलेले माजी सरपंच, त्याचबरोबर सरांचे माजी शिक्षक आणि नंदुरबारहून आलेले सर्व ग्रामस्थ, या सर्वांचं स्वागत, त्यांच्या कुटुंबियांचं स्वागत आणि सर्व महसूल विभागातील अधिकारी, त्याचबरोबर आपण सर्वजण नागरिक थोड्याच वेळात या कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय जिल्हाधिकारी गौरमेसे मॅडम यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होईल आणि कार्यक्रमाला यथोचित आपण सुरुवात करणार आहोत. कार्यक्रमाचं उद्घाटन आजच्या या सन्मान सोहळ्याचं सन्माननीय जिल्हाधिकारी गौरमेसे मॅडम, त्याचबरोबर नगराध्यक्ष सतेजी पारकर आणि त्याचबरोबर सर्व सन्माननीय अतिथी या विनंती करण्यात येत आहे की या सन्मान सोहळ्याचे दीपप्रज्वलन करून आपण उद्घाटन करणार आहोत. मी आदरणीय जिल्हाधिकारी गौरमेसे मॅडम यांना विनंती करतो. या सन्मान सोहळ्याचं दीपप्रज्वलन करून आपण उद्घाटन करणार आहोत. कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाची सुरुवात दीपज्योती प्रज्वलित करून होते. कारण या दीपज्योती खरं तर आपल्या आयुष्याला त्याची ऊर्जा देते, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारी
आणि तमसोमा ज्योतिर्गमय अशा या दीपाचं जेव्हा आम्ही आयुष्यामध्ये वैभव घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. या सोहळ्याला ज्येष्ठ साहित्यिक दबळे साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार अशोक डबळेकर काका, आद्य सन्मान मूर्ती पवार साहेब, त्यांच्या सहचारी पवार मॅडम, त्यांच्या मातोश्री, त्याचबरोबर कणकवली प्रांताधिकारी कैसी दासकर साहेब, कणकवली तहसीलदार आदरणीय देशपांडे साहेब आणि खास मुंबईवर उपस्थित असलेले योगेश्वरी शशिकांत देशमुख साहेब आणि आपण सर्व या दीपज्योती प्रज्वलित करून आजच्या कार्यक्रमाचं यशस्वी उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. हा सन्मान सोहळा हा एका कर्तृत्ववान प्रशासकीय व्यक्तिमत्वाचा सन्मान आहे. त्यांच्या कारकिर्दीचा हा सन्मान आहे आणि म्हणूनच त्यांना सदिच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. सरांच्या मातोश्री ह्या सुद्धा या सोहळ्यासाठी याची देही याची डोळा हा सन्मान सोहळा पाहताना त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद दिसतो आहे. दादो महानवर त्यानंतर कविते बहिणाबाई काव्य उचल ते खानदेशामधल्या मातीमध्ये साहेबांचं जन्म झालं आणि म्हणूनच या शेताने लढा लावला असा की जो गळाला तांदलेल्या धरून जावे आणि म्हणूनच या नभाने या भुईला दान द्यावे आणि माती तुझी चैतन्य गावे. मी असा आनंदी बेहोश होता शब्द गंधे तू मला बाहूत घ्यावे म्हणणारे नागा महाराज आठवतात. आणि म्हणूनच या खानदेशातल्या मातीतला सुगंध जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी देवगड हडपीठ गावामध्ये तलाठी पदावरून आपली कारकीर्द सुरू केली आणि एकूणच प्रशासकीय अभ्यास करत जनसामान्यांपर्यंत संवाद साधत वैभववाडी नायब तहसीलदार, कणकवली तहसीलदार, पुन्हा देवगड तहसीलदार अशा पदांपर्यंत सरांचा आलेख उंचावत गेला आणि तो आलेख म्हणजे आजच्या या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव सोहळा आहे. मी आयोजकांच्या वतीनं नागरी सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं मी आदरणीय ज्येष्ठ पत्रकार अशोक करबेळकर काका यांना विनंती करतो की आजच्या सोहळ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दोरमिसे मॅडम आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित आहे. त्यांचं अगोदर आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे स्वागत सन्मान करणं गरजेचं आहे. कारण आम्ही भारतीय संस्कृती आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेव्हा आपण अशा अतिथींचं स्वागत करतो ती आपली सिंधुदुर्ग संस्कृती आहे. या नभाने या भूमीला तसे त्या मातीतला सुगंध हा दरवळत राहतो. मी पुन्हा एकदा करबेळकर काका यांना विनंती करतो की आपल्या या कणकवली शहराचे प्रथम नागरिक सन्माननीय नगराध्यक्ष संदेश पालकर यांचाही सन्मान आपल्या हस्ते व्हावा. या सोहळ्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय प्रतिनिधी ढवळ साहेब उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आपण करणार आहोत. त्याचबरोबर कणकवली प्रांताधिकारी आदरणीय ज्योतिषी कातकर साहेब यांचंही सन्मानपूर्वक स्वागत या ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्याच्या आयोजकांच्या वतीनं होत आहे. त्याचबरोबर कणकवली तालुका तहसीलदार दीक्षांत देशपांडे साहेब, मी आदरणीय निवासी नायक तहसीलदार पाटील साहेब यांना विनंती करतो की काकांच्या हस्ते आणि निवासी नायक तहसीलदार पाटील साहेब यांच्या हस्ते सन्मान. आदरणीय खास मोबाईलवर उपस्थित असलेले आणि सन्माननीय आमदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे ओवेसरी आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांचे सन्मानपूर्वक स्वागत आहे. मी आदरणीय करबेळकर काका यांना विनंती करतो की ज्यांचा आपण सन्मान करणार आहोत ते सन्मानमूर्ती त्यांच्या मातोश्री यांचाही सन्मानपूर्वक स्वागत. खरं तर समोर उपस्थित असलेले
मनपूर्वक रमेश राणे त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांचं शाब्दिक स्वागत करून खरं तर विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आदरणीय डॉक्टर रमेश राणे सर यांना विनंती करतो कृपया येथे यावं. सगळ्या सभागृहाच्या वतीनं आपण हा स्वागत स्वीकारा. मी करबिळकर काका यांना विनंती करतो की खास मुंबईहून केवळ आणि केवळ पवारसाहेब यांच्या मैत्री खातर जवळजवळ 1993 पासून पवारसाहेबांची मैत्री आहे आणि असा जिवलग मित्र आणि आज या मित्राचा हा सन्मान सोहळा होतो आहे. त्यांना विशेष आनंद होतो आहे. त्यामुळे ते आले त्यांचंही संपूर्ण सभागृहाच्या वतीने आपण स्वागत करूया. धन्यवाद. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या सोहळ्याचं आयोजन नियोजन प्रयोजन खरं तर आदरणीय आर.के. पवार साहेब या आपल्या तहसीलदार पदाच्या एकूणच सगळ्या कारकिर्दीचं एक आदर्शवत असे प्रशासकीय लोकाभिमुख प्रशासन चालवणारे आणि ज्यांना उत्तम प्रशासक म्हणून अनेक पुरस्कार प्राप्त झाले आणि जनसामान्यांचा त्या ठिकाणी सर्व शासकीय योजनांचा आधारवड म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आर.के. पवार यांच्या ह्या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं थोडक्यात प्रास्ताविक आयोजकांच्या वतीनं मी ज्येष्ठ पत्रकार अशोक करबिळकर काका यांना विनंती करतो की आजच्या सोहळ्याचं आयोजन नियोजन आणि प्रयोजन आपण आपल्या प्रास्ताविक केलं तेव्हा आदरणीय ज्येष्ठ पत्रकार अशोक करबिळकर. सर्व आर्थिक आणि सन्माननीय व्यासपीठ महसूल खात्यातील 36 वर्षांची सेवा हा केवढा जोखमीचा प्रवास आहे याची कल्पना महसूल खात्यात काम करणाऱ्यांना निश्चित असेल, पण पवार साहेबांनी ती त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे. प्रत्येक पदावर काम करत असताना वेगवेगळ्या मानसिकतेची माणसं पुढे येत असतात. त्यांचं काम करत असताना वरिष्ठांकडून त्याचं मूल्यमापन होत असतं, मूल्यांकन होत असतं आणि तलाठी ते तहसीलदार यातील सर्व कर्मचारी हे माझ्या मते मुकादमाच्या स्वरूपात वागत असतात. म्हणजे वरिष्ठांच्या समोर त्यांना मुकं राहावं लागतं आणि त्यामुळे पुढ्यात येणारा प्रत्येकावर तो राग दमबाजीच्या स्वरूपात निघत असतो. आम्हाला तर सगळ्याच कर्मचाऱ्यांचा म्हणजे महसूल खात्याचाच म्हणजे सगळ्याच कर्मचाऱ्यांचा, परंतु या सगळ्या व्यवहारामध्ये डोकं शांत घेऊन जनतेशी व्यवस्थित न्याय होऊ, जिथं आवश्यक तिथं थोडं करारी हो आणि जिथे आवश्यक तिथं मृत्यू हो. 36 वर्षाची वहिवाट वाटता म्हणून त्यांनी मुद्दा वहिवाट म्हणतो, कारण हा जो एक मार्ग त्यांनी आता प्रस्थापित केला आहे त्या मार्गानं जर प्रत्येक कर्मचारी शासनाचा प्रत्येक कर्मचारी जनतेला सेवा देणारा प्रत्येक कर्मचारी काम करत राहिले तर बऱ्याचशा तक्रारींचं निवारण होईल. पवार साहेबांच्या बद्दल फारच कमी लोक नकारात्मक बोलतात, परंतु सर्वच लोक सकारात्मक बोलतात. याचा अर्थ असा नाहीये की वाटेल त्या पद्धतीनं त्यांनी वाटेल ते काम करून दिलेलं आहे. जे काम होईल ते सहजगत्या झालेलं आहे, जे काम होणार नाही ते होणार नाही सांगितलेलं आहे, परंतु त्याचबरोबर ते काम होण्यासाठी काय केलं असता त्याच्यामध्ये प्रगती होऊ शकते किंवा त्याच्यातून चांगले रिझल्ट मिळू शकतील हे सुद्धा जसं त्यांच्या नोकरीचा अनुभव वाढत गेला तसं आई फंडा त्यांचा वाढत गेला आणि त्यामुळे त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत गेली. मित्रांनो, 36 वर्षाच्या सेवेतली जवळपास 30 वर्ष त्यांची कणकवली तालुक्यात सेवा झाली. मला या ठिकाणी एक वेगळ्या डिपार्टमेंटच्या माणसाचा अनुभव सांगायला लागतो. एसटी मध्ये 500 अधिकारी होते. ज्यांनी आपली नोकरीची सुरुवात पवार साहेबांनी एकदम त्रास म्हणजे गाड्या धुण्याच्या हेल्परच्या भूमिकेतनं सुरू केली आणि रिटायर्ड होताना
49 सेवेनंतर रिटायर होताना तो पीए टू चेअरमन या पदावरून रिटायर झाला. मुंबई सेंट्रल सर्कल म्हणजे आम्हाला आठवतं आम्ही जेव्हा मुंबईला प्रवास करायचो कॉलेजच्या निमित्ताने तेव्हा फक्त एसटी हाच एकमेव मार्ग होता आणि त्या एकमेव मार्गासाठी 15-15, 20-20 दिवस 24-24, 48-48 तिकिटांसाठी रागा लावायला लागायच्या आणि प्रचंड वाहतूक कोकणची बॉम्बे सेंट्रलवरून होतायची आणि त्या बॉम्बे सेंट्रलला त्यांनी आपल्या आयुष्याच्या सेवेची जवळपास 80% सेवा केली. कामाची त्यांच्या पद्धती होती, नावही सांगून पेस्टनची मूर्ती फारशी खास होती. त्यांच्या कामाची पद्धती अशी होती, समोरचा माणूस ओळखीचा असो अथवा नसो, कोणाची संदर्भाची चिठ्ठी घेऊन आलेला असो अथवा नसो, त्याला प्रत्येकाला ते रिझर्वेशन मिळावं. एसटीमध्ये ज्या 5 सीट राखीव असायच्या सुरुवातीच्या त्यामध्ये रिझर्वेशन मिळावं म्हणून चिठ्ठी द्यायची. आता गमत ते तशी होती. पेस्टनजी साहेबांच्या वेळात 2 प्रकारची कागदाची पॅड असायची. एक पांढऱ्या प्रकारचं पांढऱ्या रंगाचं असायचं आणि एक रंगीत असायचं. पांढऱ्या कागदावरून चिठ्ठी गेल्यानंतर बुकिंग काउंटरवर तिकीट मिळेल त्याची हमी नसायची, परंतु रंगीत कागदातून चिठ्ठी गेल्यानंतर त्याला निश्चितपणे तिकीट दिली जायचं. हा कामाचा कन्सेप्ट त्यांच्या होता. परंतु सर्वसामान्य लोकांचं मत असं होती, अरे पेस्टनजी साहेबांच्या माझ्यावरून तुम्हाला चिठ्ठी मिळते, काउंटरला तिकीट नाही तर काय होईल. याच्यातनं जी लोकप्रियता, मानसिकता आणि काम करण्याची पद्धती त्यांनी जपलेली होती, पवार साहेबांच्या संपूर्ण कालावधीत मला ती दिसली. आलेला कुठलाही माणूस त्यांच्या बरोबर नाखुश झालेला नाही. थोडाफार तो एवढा असेल, चिडला असेल, परंतु आपलं काम मार्गाला लागते याच्या पद्धतीने त्याला आश्वस्त त्यांनी केलेलं होतं. आता या ठिकाणी वेगवेगळे त्यांच्यासोबत काम केलेली माणसं आहेत, ती पण बोलणार आहे. पवार साहेबांना आपलंही मनोगत व्यक्त करायचं आहे. पण मला सांगायचं की एकदम काळातल्या पदावरून वरच्या पदावर जाईपर्यंत जी डेव्हलपमेंट त्यांनी आपल्यामध्ये केली त्या प्रकारचीच जर डेव्हलपमेंट प्रत्येक कर्मचाऱ्यांनी केली तर मला वाटतं शासनाबद्दल लोकांसोबत फार चांगलं होईल आणि त्याला लोकांकडनं भरभरून प्रतिसादही मिळेल, त्याचं कौतुक होईल. मित्रांनो, आधीच वेळ झाल्या, जास्त वेळ मी न घ्यायला तुमच्या लोकांसाठी जागा मोकळी करतो. धन्यवाद. धन्यवाद. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वास्तविक आदरणीय कर्वेकर काका पाटील याच दरम्यान आदरणीय पंचायत समितीचे माजी सभापती आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तुळशीदाजी रावळे साहेब जे आले त्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर व्यापारी संघटनेचे आदरणीय दीपकजी बेलवलकर इथे आलेले ज्येष्ठ उद्योजक त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. सर्व मान्यवरांच्या सदिच्छा आहेत. पण याचबरोबर आदरणीय विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आमदार प्रभूजी जेठा साहेब काही महत्वाच्या कामानिमित्त बाहेर घरी असते तरी आजच्या या सोहळ्याला ते सदिच्छा देत आहेत आणि त्या सदिच्छा आपण या ठिकाणी त्यांच्या पाहूया ऑनलाईन. हॅलो हॅलो, येत आहेत, बोला साहेब बोला. हा येतो का आवाज? हॅलो, एक मिनिट. येतो तुम्हाला नाही का, तुम्ही बोलायला घेणार आहे. मी बोलतो ना. हा हा, नमस्कार. येतो आवाज ना? येस येस. आरजे साहेब, पवार साहेब, नमस्कार. तसं नाही येणार तुम्ही. हॅलो, तुम्ही डायरेक्ट भाषण करा. हा बस बस बस. पवार साहेब, तुम्हाला या सेवानिवृत्तीच्या खूप खूप हा नाही आता नाही लावला तर येतो आवाज. अच्छा अच्छा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पुढचं आयुष्य हेल्दी वेल्दी सगळं राहो. तुम्ही तुमच्या एकूण कारकिर्दीमध्ये खूप छान काम केलं. एक सगळ्या लोकांच्या प्रश्नाला भिडणारा माणूस होता.
कधीही फोन केलं पवार साहेबांना तरी पवार साहेब हा तरी तुम्ही ताबडतोब त्या व्यक्तीचं काम करून देत होता. त्यामुळे तुम्हाला काम सांगायला पण आनंद वाटायचा, तुम्ही काम पण छान करायचे. कणकवलीचं झालेलं जे काही संकुल आहे, तहसील कार्यालय वगैरे, तर ते फारच अप्रतिम आहात. सर्वप्रथम मी आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक आणि खऱ्या अर्थानं साहेबांचे अनेक क्षेत्रातले मित्र आहेत. म्हणजे साहित्यिक आहेत, पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि मगाशी मी उल्लेख केला की साहेबांचा जन्मच हा खानदेशामध्ये झाला आणि तिथे साहित्यिक विचारांचं बीजारोपण झालं. नादो महानोर बहिणाबाईंच्या कविता ऐकत ऐकत आपण सर्व लहानाचे मोठे झालोत. आला सास गेला सास दोन साचाचं अंतर, अशा रीतीनं जगण्याचं तत्वज्ञान ज्या कवयित्रीने मांडलं, अशा भूमीमध्ये साहेबांचा जन्म झाला. आणि म्हणूनच त्या साहित्यिक बांधिलकी स्वीकारणारे साहेब आहेत. मी प्रदीपजी ढवळसाहेबांना विनंती करतो की आपण साहित्यातून मातीला, तिथल्या अक्षरांना जिवंत केलात आणि आज साहेबांच्या ह्या कार्यकर्तृत्वाला आपण या ठिकाणी सदिच्छा द्याव्यात. आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम, या नगराचे नगराध्यक्ष आणि माझे मित्र संदेशजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आजची खरी सत्कार मूर्ती म्हणून आपण आज त्यांना निरोप समारंभ म्हणून इथे जो आयोजित केला आहे, त्यानिमित्त उपस्थित असणारे आपण सगळेजण. काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये अशी येतात की केव्हा ते आपली होऊन जातात तीच कळत नाहीत. माझा तसा 20-22 वर्षाचा संबंध, नरडेवे नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आमचं धरणामध्ये सगळे आम्ही विश्वस्त झालेली माणसं. आणि अशा ह्या काळामध्ये माझे वडील म्हणाले की प्रदीप जागा विकत घे. मी आता रिटायर्ड झालो आहे. आता जागा विकत घ्यायचं म्हणजे काय, मी मुंबईतच वाढल्यामुळे फारसं काय माहीत नव्हतं. मग मी माझे मित्र त्यावेळी जिल्हाधिकारी जे होते त्यांना फोन केला, प्रमोद नलावडे यांना. आणि प्रमोदजींना म्हटलं की अरे माझ्या बाबांची अशीची इच्छा आहे, काय करायचं, जागा विकत घ्यायची आहे. पहिल्यांदा मला जिल्हाधिकाऱ्यांनीच घाबरवलं. मला जागा बिगा घ्यायच्या काय, भानगडीत पडू नकोस तू, सातबारा इतका सोपा नसतो. म्हटलं मला सातबारा माहीत नाही आणि काहीच माहीत नाही, मग करू काय, वडिलांची ती इच्छा आहे, मला पूर्ण करायला पाहिजे. तर मला तू एक काम कर, तू मी का तहसीलदारांना सांगतो, त्यांना जाऊन तू भेट. कडे जायचं. मी सर्वसामान्य माणूस देखील घाबरत असतो. कळत नाही देखील तर मुद्दाम वापरलाय. त म्हणजे तलाठी, त म्हणजे तहसीलदार आणि प म्हणजे पवार. अशा ह्या ततप करत असताना या माणसाची मैत्री झाली. आणि मैत्री इतकी घट्ट झाली की अनेक वेळा वेगवेगळे साहित्यिक, ज्यावेळी माझ्या फार्म हाऊसमध्ये मधु मंगेश कर्णिक असतील किंवा अनेक साहित्याची आवड असणारा माणूस ज्या मातीतूनच हा आलेला आहे. एकाच ध्येयाच्या ध्रुवताऱ्यावर जन्माच्या बोलीने लक्ष केंद्रित करून विधायक नजरेची माणसं जर निघाली, त्यांच्या हातून किती अभिजात प्रतीचं काम होऊ शकतं हे आपण पवारांच्या रूपाने या नगरामध्ये अनुभवलेलं आहे. अलीकडचा काळच असं झालाय, श्रमाशिवाय पैसा, ज्ञानाशिवाय पदवी, योग्यतेशिवाय पद, चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा. या बदलत्या युगाच्या आश्वासनं सगळ्यांना दिशाभूल करतायत. विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन, लेखन ही मूल्यच हरवली आहेत की काय, अशा सगळ्या काळामध्ये आपण वावरत असताना इतका उत्तम तहसीलदार आपल्या शहराला मिळणं ही भाग्याची गोष्ट आहे. अनेक जणांची मनोगत ऐकत होती. हा माणूस कधी वहिनींबरोबर भांडला असेल असंही मला वाटत नाही, किंवा वहिनीने देखील त्याला कसं स्वीकारलं असेल हेही मला थोडंसं
अशोकजी सांगा नंतर याच्यावरती लिहिलं पाहिजे. का केवळ कायम कार्यालयात मी ज्यावेळी फोन करायचो, इकडे जिल्ह्यात आलो की तुमच्या जिल्ह्यात आलोय बाबा मैत्रीच्या नात्याने, ये ना तहसीलदार कार्यालयामध्ये बसलोय, रात्री 9 वाजता रात्री 10 वाजता हा माणूस बसलेला असायचा. इतकं सोपं नसतं मित्रांनो. जे क्षेत्र आपण निवडतो त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे वागणाऱ्या माणसांची संख्या अलीकडच्या काळात कमी होत चाललेली आहे. आणि पवारसाहेब हा माणूस चिडला तरी असाच, काय त्या माणसाच्या मनात, खरं म्हणजे पवार या शब्दामध्येच महाराष्ट्रात जादू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्याही माणसामध्ये ती जादू आहे. साहित्यिक जवळ आहेत, राजकीय माणसं जवळ आहेत. अशोकरावांसारखे, विनोबा म्हणायला हरकत नाही आमच्या सिंधुदुर्गातले, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व बरोबर आहेत. आमचे दीक्षांतसारखा तरुण तहसीलदार आमचा मित्र हे त्यांच्याबरोबर आहेत. आणि या सगळ्यांना मार्गदर्शन करायचं हे काम सातत्याने करत असतं. माझ्या आयुष्यात एक सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग आला, तो नरडवे धरणाचा. नरडवे धरण हे गाजलं होतं खूप, गेली अनेक वर्ष बंद पडलं होतं, कोण आपल्याने कोण परकं तेच कळत नव्हतं. आणि मग अशा वेळी आमच्या नरडवे बांधवांना, नरडवे धरणग्रस्ताला 13.5 लाखाचं काहीतरी पॅकेज मिळालं. आणि ते आमचे ज्येष्ठ आमचे मित्र आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते मुख्यमंत्री होते, त्यांच्या मागे लागून म्हटलं की ह्या गावाचं जरा बघा. ते पवारसाहेबांना मी गाठलं की असं हे करता येतं का. मग मला हवं ती थोडीशी माहिती करून घेतली आणि त्यावेळी मग 50 लाखाचं पॅकेज आदरणीय आमच्या शिंदेसाहेबांनी मंजूर केलं. त्याच्या मागे जो अभ्यास होता, त्याच्या मागे जी काही आमचे सगळे प्रयत्न सुरू होते, त्यामध्ये थोडंसं मार्गदर्शन पवार साहेबांचं नक्की होतं. या इथे मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं. शेवटी निवृत्तीमध्ये वृत्ती नावाची गोष्ट फार महत्त्वाची आहे. तुमच्यामध्ये काय वृत्ती आहे, काय वृत्तीने तुम्ही काम करणार आहात. बरं, या माणसाकडे ज्ञानाचं इतकं घबाड आहे की अनेक जण वेगवेगळ्या अडचणीने तहसीलदार कार्यालयामध्ये जात असतात, लोकांना भेटत असतात. तर अशा वेळी मला असं वाटतं आपल्याला देखील, आम्हासारख्या मुंबईमध्ये वावरणाऱ्या माणसांना एखादं तहसील कार्यालयामध्ये काम असेल तर काय करावं लागतं. तर मग अशा वेळी आम्ही काय करतो, कुठल्या तरी राजकीय संदेशासारखे आमचे मित्र आहेत त्यांना फोन करतो. बाबा जिल्हाधिकारी मॅडम काय आमचा फोन घेणार नाहीत, सर्वसामान्य माणसांचा, त्यांच्यापर्यंत पोचायचं तर कसं पोचायचं. अशा प्रकारच्या आम्ही वेगवेगळ्या प्रकारे मार्गाने त्यांच्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करत असतो. पण ज्या पवारसाहेबांच्या दालनामध्ये सर्वसामान्य माणसाला जाताना देखील सुद्धा भीती वाटत नाही आणि सर्वसामान्य माणसाला विश्वास वाटतो, काम जरी नाही झालं तरी हा माणूस बोलून त्या माणसावरती ज्या पद्धतीने आपल्या प्रेमाचा वर्षाव करत होता आणि मार्ग सांगत होता, हे फार कठीण काम असतं. हे काम जोपासलं. खरं म्हणजे मला कालच मुंबईत जायचं होतं आणि अचानक दीक्षांतजींचा मला फोन आला, डवसर तुमचे मित्र रिटायर होतात. म्हटलं त्यांना कोण रिटायर करणार आहे. व्यवसायामध्ये गव्हर्नमेंटच्या प्रोसिजरप्रमाणे रिटायर होतील, पण पवारसाहेब तुम्हाला अनेक जण स्वीकारतील. आमच्या संदेशसारखी मंडळी आहेत, त्या गमतीने हा विषय घेऊ नको संदेशराव. अजूनही काही मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींना तुमच्या ज्ञानाची नक्कीच गरज राहील, पण त्यांच्याकडे वाहत, संदेशजींकडे वाहत जायच्या आधी सर्वसामान्य माणसांची मदत कशी होईल हा तुमचा जो स्वभाव आहे तो स्वभाव तुम्ही विसरू नका. हेच मला ह्या सगळ्या नगराच्या वतीने सांगावंसं वाटतं. माझ्याकडे त्यांच्यासाठी खूप बोलण्यासारख्या अनेक मैफिली आम्ही केलेल्या आहेत, अनेक मैफिली माझ्या फार्म हाऊसवरती. आणि या माणसाचं एक आहे, सर एवढा मोठा साहित्यिक तुमच्याकडे येतो, मला ऐकू द्या फक्त. ऐकणं अलीकडेच कमी झालेलं आहे हो. ऐकणं नावाची गोष्टच राहिली नाही आहे. तसं मितभाषी आहेत पवार, फार कमी बोलतात. तुम्ही 10-12 वाक्य बोलवता, एखादं वाक्य पटकन सोडतील. ऐकण्याची वृत्ती, मी मगाशी निवृत्ती शब्दामधला वृत्ती हा शब्द वापरला, ती वृत्ती ज्या माणसाकडे असतो तो माणूस आयुष्याचा प्रवास हा उत्तमच करेल. कुटुंबाकडे थोडंसं आता लक्ष तुम्ही द्याल असं मला वाटतं. थोडंसं वहिनी मी तुमची बाजू घेतो की थोडंसं त्याने आता कुटुंबाकडे लक्ष द्यावं आणि कोकण सोडून जाऊ नये. कोकणातच त्यांनी राहावं, कोकणातच तुमची खरी गरज आहे एवढी विनंती करतो. मित्रवर्यान थोडासा वयाने ज्येष्ठ, तर तुमच्या आधी 5 वर्षे मी रिटायर झालेलो आहे, त्यामुळे तो अधिकार मला असल्यामुळे, मैत्रित्वाचा अधिकार असल्यामुळे तो तुम्ही जपाल. तुमची प्रकृती, कामामुळे काम करणारा माणूस कधी आजारी पडत नाही. मला देखील तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे.
आदरणीय आनंद दिघे साहेब, आपण सगळ्यांनी नाव ऐकलेलं असेल, त्यांच्या नावाने मी दिगवळ्यामध्येच जवळ असणारे एक ऑर्फन सेंटर सुरू करतो आहे. आमच्या मुख्यमंत्री म्हणजे शिंदे साहेबांची खूप इच्छा आहे की 30 मुलींना आपण दत्तक घेऊन तिथे त्या ऑर्फन सेंटर सुरू करतो आहोत. त्या सेंटरमध्ये तुम्ही आमच्याबरोबर संचालक म्हणून काम करावं, ही देखील मी तुम्हाला माझ्या संस्थेच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. हॅलो. खरं तर माणसाने गजबजलेल्या या सगळ्या वातावरणात ज्यांचे पाय धरावे आदराने असे पायच आता गायब होत आहेत आणि ज्यांचं बोर्ड धरून चालावं दिशादर्शक म्हणून अशी माणसंच आता गायब होत आहेत. अशा काळामध्ये पुन्हा एकदा आर.जे. पवार साहेबांसारखं एक आदर्शवत व्यक्तिमत्व येणाऱ्या काळासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल असं आदरणीय ढवळसाहेब यांनी व्यक्त केलं. याच दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी सिंधुदुर्ग आदरणीय मच्छिंद्र सुकटे साहेब इथे उपस्थित आहेत. मी निवासी नायब तहसीलदार दिलीप पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांचं सन्मानपूर्वक स्वागत करावं. निवासी उपजिल्हाधिकारी सिंधुदुर्ग मच्छिंद्र सुकटे साहेब. त्याच दरम्यान वेंगुर्ला तहसीलदार आदरणीय ओतारी साहेब यांचंही इथे आगमन झालं. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आयोजकांच्या वतीनं होत आहे. वेंगुर्ला तहसीलदार ओतारी साहेब आणि कुडाळचे तहसीलदार आदरणीय सचिनजी पाटील साहेब, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आयोजकांच्या वतीनं होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी खास मुंबईहून उपस्थित असलेले आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचे स्वीय सचिव म्हणून आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित असलेले आदरणीय शशिकांतजी शिंदे यांना विनंती करतो की आपणही आजचे सन्मानमूर्ती पवारसाहेब यांना शुभेच्छा द्याव्यात. आजच्या या सेवानिवृत्ती सन्मान सोहळ्यासाठी आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून उपस्थित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकप्रिय जिल्हाधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे मॅडम, कणकवली नगर परिषदेचे नगराचे नगराध्यक्ष संजयजी पारकर साहेब, ज्येष्ठ साहित्यिक आणि प्राचार्य, मगाशी ढवळ सरांची ओळख करून देताना अष्टपैलू व्यक्तिमत्वाची सगळी ओळख करून देण्यात आली, परंतु त्यांचा मूळ पिंड हा प्राचार्याचा आहे, शिक्षकाचा आहे, हे सांगण्यात आलं नाही. प्राचार्य ढवळ सर, त्याचबरोबर माननीय प्रांत अधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेब, व त्याचबरोबर व्यासपीठावरील मान्यवर व्यक्तिमत्व आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, पवार साहेबांचा आणि माझा फारसा परिचय नाही. 4 वर्षापासून आहे. तुमच्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एक नेव्हीचे लायझनिंग अधिकारी माझ्याकडे येत असतात मंत्रालयातल्या विविध कामांसाठी. त्यांची माझी मैत्री झाली 8-10 वर्षापासून. त्यांच्यामुळे मी पवार साहेबांच्या संपर्कात आलो. त्यानंतर मला लक्षात आलं की एक मिश्रण काही वेगळंच आहे. सर्वसाधारणपणे मी पण ग्रामीण भागातून आलो आहे. काही कामासाठी अगदी मंत्रालयात असताना, मंत्री महोदयांकडे काम करण्यापूर्वी इतर विभागात असतानासुद्धा कल्याण तहसीलला कधी जायची वेळ आली तर आधी पोटात गोळा यायचा. तहसीलला गेल्यावर कोण विचारेल का नाही, काम होईल का नाही, इथून सुरुवात असायची. आणि आजही बऱ्याच ठिकाणी तशीच परिस्थिती आहे. आता आपण बघतो दिवसेंदिवस पृथ्वीचं वातावरण वाढत चाललं आहे. का? झाडांची संख्या कमी होत चालली, त्याचबरोबर वाघांची संख्या कमी होत चालली. तशीच प्रशासनातल्या पवार साहेबांच्या सारख्या चांगल्या अधिकाऱ्यांची संख्याही कमी होत चालली. कारण त्याला जबाबदार प्रशासन आहे, त्याचबरोबर आपण सुद्धा आहोत, जनतासुद्धा आहे. आपण कुठल्याही कार्यालयात गेलो, कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता केलेली नसते, बरीचशी माहिती घेतलेली नसते. गेल्यानंतर आत्ताच्या आता तहसीलदाराने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी माझं काम केलं पाहिजे, ही लोकांची जी वृत्ती बळावत चाललेली आहे, त्याला आपण म्हणजे सर्वसामान्य जनतासुद्धा कारणीभूत आहे. केवळ प्रशासनावर दोष देऊन उपयोग नाही. आपण बऱ्याचदा कागदपत्रांची पूर्तता करत नाही, बऱ्याचदा त्याची माहिती नसते आणि गेल्यानंतर आपणही आर्जवी भाषेत बोलत नाही, गेल्या गेल्या दम द्यायची सुरुवात. त्यामुळे प्रशासनातले बरेच अधिकारी त्रस्त आहेत. ही वस्तुस्थिती आहे.
हां, पैसे मागितले जातात, त्रास दिला जातो, जाणून बुजून पैसे देण्यासाठी त्रास होतो, ह्या गोष्टीही खऱ्या आहेत, मी नाकारत नाही. पण प्रशासनातही चांगले अधिकारी आहेत, खूप चांगले अधिकारी, बरेचसे अधिकारी आहेत. माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मी कल्याण तहसीलला माझी ओळख न देताही बऱ्याचदा गेलो, पण माझी कामं झाली, फारसा त्रास झाला नाही, फारसा त्रास झाला नाही. कागदपत्र दिली, ते सांगतात 2-3 दिवसांनी या, काम झालेलं असतं. म्हणजे प्रत्येक वेळेला पैसेच द्यावे लागतात, त्याच्याशिवाय काम होत नाही, ही आपली चुकीची समजूत आहे. पण आपल्या लोकांकडेही आपण कुठंतरी नाक्यावर टिवल्या बावल्या करण्यात दिवस वाया घालवतो, पण गेल्यानंतर 2 मिनिटात माझं काम झालं पाहिजे, मी कोण आहे, ही जी वृत्ती आहे, याच्यामुळे प्रॉब्लेम असतो. कारण महसूल खात्यातल्या लोकांना बरीच कामं असतात. महसूल खातं हे आज नाही, पेशवे काळापासून सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडलेलं खातं आहे किंवा सर्वसामान्य जनतेची कामं त्या विभागात असतात. आता पवार साहेबांसारखे काही अधिकारी मी पाहिलेले आहेत आणि अशा बऱ्याच अधिकाऱ्यांचा माझ्याकडे संग्रह आहे. कारण मंत्री महोदयांकडे काम करत असताना विविध लोक त्यांच्या अडचणी घेऊन येतात, त्याच वेळेला बऱ्याच नियमांची आम्हालाही माहिती नसते. मग अशा अधिकाऱ्यांना आम्ही फोन करतो, हां पवार साहेब असं एक काम आलं आहे, पुढं काय करायचं. मग ते त्यावेळेला बरोबर सांगतात की असं नाही असं करा, असं नाही असं करा. आता पवार साहेबांकडे बघितल्यानंतर मला 2 जाहिरातींची आठवण होते. 2 जाहिराती कोणत्या? पहिली एक जाहिरात आहे बेस्टची, आता ती लागत नाही, 5-7 वर्षापूर्वी होती. बेस्टमध्ये एक बस आहे, ती वेटीहून सुटलेली आहे. एक तगडा मनुष्य, म्हणजे धडधाकट मनुष्य असतो, त्याचं वय झालेलं असतं, 65-70 वर्षाचं दाखवलेलं आहे, पण तो बस पकडतो. आणि एक तरुण मुलगा आहे, पण तो बस पकडताना त्याला धाप लागते, त्रास होतो. त्याच्यात येतं खाली वाक्य येतं, 60 साल का बुडा या 60 साल का तरुण. पवार साहेबांकडे बघून वाटत नाही का तुम्हाला की हे निवृत्त झाले? असं मला वाटतच नाही. त्यांचा आजही शांतपणे काम करण्याचा उत्साह, तितकंच प्रत्येकाचा प्रॉब्लेम समजून घेऊन त्याला न्याय देण्याची वृत्ती, ह्या 2 फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे दुसरी एक जाहिरात लागते, इन्शुरन्सची जाहिरात लागते. एक मुलगी येते, इन्शुरन्सची का व्याजाची जाहिरात आहे, मला वाटतं स्टेट बँकेची आहे ती. एक अधिकारी बसलेला असतो, त्याच्याकडे ती कागदपत्र घेऊन येते, एक कागद देते, तो दुसरा कागद मागतो, तिसरा कागद देते, एकदम ती फाईलच देते. फाईल दिल्यानंतर तोपर्यंत तो जेवणाचा डबा काढत असतो ना, असं विस्मयतेने बघतो, अरे हे काय आहे. तर ती मुलगी तयारी करून गेलेली असते. तशी परिस्थिती पवार साहेबांच्या ऑफिसला कधी आली असेल असं मला वाटत नाही. प्रत्येक आलेल्या माणसाला ते न्याय देण्याचा प्रयत्न करतात. त्यांची माझ्याकडे फारशी काही कामं नसतात, पण ते गावी जातात, येतात, काही वेळेला कोर्टाच्या केससाठी मुंबईत येतात, त्याच वेळेला त्यांचा माझा संपर्क येतो. त्यांचे इंडियन नेव्हीमधले मित्र जे आहेत मंगेशजी दळवे, त्यांच्या संपर्कातून. पण हा माणूस सर्वसामान्यांना जरूर न्याय देण्याचा प्रयत्न करतो, अशी माझी धारणा झाली, म्हणून मी या कार्यक्रमासाठी आलो. अतिशय गरिबीतून आलेला माणूस आहे. त्यांच्या मातोश्री आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. त्यांच्या मातोश्रीचंही वय माझ्या अंदाजाप्रमाणे 80च्या वर असावं. परंतु एखाद्या आई जिवंत असताना तिच्या मुलाचा राज्याभिषेक व्हावा किंवा सेवानिवृत्तीच्या दिवशी सत्कार व्हावा, यापेक्षा आणखी त्या आईला काय हवं असतं. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आईची जी मनोकामना होती किंवा इच्छा होती, तिची आज पूर्तता झाली असेल आणि त्या समाधानाने तृप्त झालेल्या असते. तर अतिशय गरिबीतून आलेला हा माणूस आहे आणि तलाट्यापासून सुरुवात केलेली आहे. आज हे तहसीलदार म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या प्रमोशनचंही चाललेलं होतं, कदाचित ऑर्डर निघालीही असेल तर माहीत नाही, पण ते बहुतेक निघाली नाही, कदाचित निघावी अशी आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. बघू आता काय होतं ते, परंतु त्यांना बेनिफिट तरी मिळेल कमीत कमी. तर पवारसाहेबांचं येणारं आयुष्य आनंदाचं, सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो, मनशांतीचं जावो, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यकर्त्यांनी, आपण सगळ्यांनी त्यांच्या या ज्ञानाचा उपयोग करून घेऊन पुन्हा त्यांना काहीतरी ऑनररी किंवा दुसऱ्या प्रकारचं पद देऊन त्यांच्या ज्ञानाचा उपयोग जनतेच्या सेवेसाठी हो, राज्याच्यासाठी हो, अशा शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल जय हिंद. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. खरं जर शशिकांतजी जेव्हा बोलत होते तेव्हा मला आरती प्रभूंची एक कविता आठवते की गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, माझ्या पास आता कळ्या आणि थोडी ओली पाने. ही ओली पाने म्हणजेच एक स्नेहाचं, आपुलकीचं नातं असतं. आलो इथे रिकामा बहरून जात आहे, असं काही आदरणीय पवारसाहेब यांना आता वाटत असेल की मी इथे कुठला सिंधुदुर्ग आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्या तरी एका गावामध्ये त्या खूप नंदुरबारहून आलेले एक व्यक्ती जेव्हा ह्या प्रशासनाच्या अभ्यासानं
तहसीलदार पदापर्यंत जाते आणि प्रशासनाचा इत्यंभूत अभ्यास करून जनसामान्याशी नाळ बांधते ना, तेव्हा खरं आलो इथे रिकामा बहरून जात आहे अशी उक्ती सरांना निश्चितच या ठिकाणी लागू पडते. इथे प्रांताधिकारी कणकवलीचे आदरणीय जगदीशजी कातकर साहेब यांना विनंती करतो की आपणही अशा माणसानं समृद्ध झालेल्या व्यक्तिमत्वाला सदिच्छा द्याव्यात. आजच्या या आर्यजनच्या सेवानिवृत्ती कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माननीय जिल्हाधिकारी महोदया, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आरजे पवार आणि माझा संबंध साधारणतः 22 वर्षापासूनचा आहे. 2004 पासून मी आणि आरजे एकत्र काम करत आलो. सुरुवातीच्या काळात माझ्या हाताखाली काम केलेल्या आर्यजनबरोबर आत्ताच्या कालावधीत खांद्याला खांदा लावून आम्ही एकत्र काम करतो आहे. गेल्या 22 वर्षाच्या कालावधीत आरजे पवार यांनी शासनाचा कणा असलेल्या महसूल विभागात त्यांची जी 36 वर्षाची कारकीर्द आहे ती कारकिर्दीमध्ये महसूल प्रशासन असेल, नैसर्गिक आपत्तीसारख्या गोष्टी असतील, निवडणुका असतील, सर्वसामान्य नागरिकांच्या त्यांच्यासमोर येणाऱ्या अडचणी त्यांचं निराकरण असेल आणि शासनामार्फत राबवण्यात जाणाऱ्या विविध ज्या योजना आहेत त्या योजना त्या धोरणांचं राबवण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्याची 36 वर्ष अविरत सेवा या ठिकाणी केली. आज ते 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. आजच्या या सेवानिवृत्ती प्रसंगात मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन की त्यांचं उर्वरित आयुष्य जे आहे ते सुखासमाधानाचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं. या निमित्तानं वहिनींसाठी एक नेहमी सेवानिवृत्तीच्या बाबतीत सांगितलं जातं आहे, सेवानिवृत्तीच्या अगोदर माणसाचा पगार पूर्ण तुमच्याकडे असतो आहे, माणूस अर्धाच तुम्हाला मिळत असतो आहे. आता सेवानिवृत्तीनंतर माणसाचा पगार अर्धा असेल पण माणूस पूर्ण तुमच्यासाठी आहे. इथून पुढं आरजेनी त्यांच्या कुटुंबियांनी म्हणजे स्पेसिफिक आरजेनी तरी त्यांचे छंद जोपासावेत, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. सर्व वक्त्यांनी सांगितलं तसं संपूर्ण कुटुंबाकडे त्यांनी लक्ष द्यावं. त्यांचे राहिलेल्या काही ज्या इच्छा असतील त्या इच्छा त्यांनी भविष्यात पूर्ण कराव्यात. आजच्या या प्रसंगी माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून मी आरजेंना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानाचं, भरभराटीचं जावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद. आदरणीय पवारसाहेब उत्तम प्रशासक आहेतच, पण ते उत्तम माणूस आहे. एक निगर्वी व्यक्तिमत्व, विनयशील व्यक्तिमत्व आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जातो की आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, असं प्रसन्न जीवन जगणारे पवारसाहेब आहेत. आणि मी निवासी उपजिल्हाधिकारी आदरणीय सुकटे साहेब यांना विनंती करतो की अशा हसतमुख व्यक्तिमत्वाला आपण सदिच्छा द्याव्यात. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी मॅडम, आमचे मित्र ढवळ साहेब, ह्या नगरीचे नगराध्यक्ष पारकर साहेब, शिंदे साहेब, प्रांत साहेब आणि ज्यांच्याकडून मी 7-12 शिकलो असे आमचे आरजे पवार साहेब. मॅडम पण माझ्याकडे पाहायला लागल्या 7-12 शिकलो म्हणजे नेमकं काय, तर प्रोबेशनची सुरुवात माझी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून झाली. मॅडम जगदीशने जसं सांगितलं तसं त्याचा 22 वर्षापासूनचा आहे. माझा रावसाहेबांशी जवळजवळ 18-19 वर्षापासूनचा संपर्क आहे. रावसाहेबांना मी तलाठी, मंडळ अधिकारी कणकवली, नायब तहसीलदार म्हणजे निवासी नायब तहसीलदार कणकवली आणि आता तहसीलदार म्हणूनचाही कालावधी पाहिला. आणि बहुधा मगाशी शिंदेसाहेब बोलत होते त्यावेळेस मॅडम डिस्कस करत होत्या की खरं तर त्यांनी डेप्युटी कलेक्टर किंवा SDO म्हणून रिटायर्ड व्हावी ही आमची इच्छा होती मॅडमची ना आमची. आणि 1 मेला देवगड सब डिव्हिजन होण्याची जवळजवळ तयारी होती. तर त्यावेळेस मॅडम आणि आमचा प्लॅन असा होता, मॅडम तर सांगतील पण तो प्लॅन मी जरा अगोदरच ओपन करतोय की साहेबांना प्रांत म्हणूनच रिटायर करायचा असा हा आमचा खरा मॅडमचा ना आमचा प्लॅन होता की एवढ्या सिनियर माणसाला आणि ज्यांना महसूलमधला म्हणजे 7-12 जो हस्तलिखित तर आत्ताचा आपला जो ऑनलाईन झालेला आहे अशा सगळ्या बारीक बारीक बाबींचा तपशील असणारे म्हणजे आमचे आरजे रावसाहेब. म्हणजे पवार रावसाहेब त्यांना फारसं म्हणत नाही, जसं जगदीशने उल्लेख केला आरजे म्हणूनच त्यांची जास्त ओळख आहे. आणि आरजे म्हटलं की असं आपण इतर खूप याच्यातले मॉडर्न किंवा याच्यातले असे रावसाहेब असतील असं वाटतं, पण तसं नाही आहे. आमचे रावसाहेब एकदम शांत, मितभाषी आणि कुणालाही समजावून सांगणारे असे आहेत. कारण
प्रोबेशन आम्ही त्यांच्याबरोबर केलेलं आहे. कणकवलीलाच होतं मॅडम माझं प्रोबेशन शिवाय. रावसाहेबांबरोबर ह्या सर्व टप्पे म्हणजे रावसाहेबांना तलाठी कणकवली म्हणून पाहिलं, सर्कल हेडक्वार्टर पाहिलं आणि कुडाळ तहसीलदार जेव्हा मी आलो तेव्हा रावसाहेब RNT इथं कणकवलीला होते आणि जेव्हा RDC म्हणून पुन्हा येण्याचं भाग्य लाभलं तर रावसाहेब कणकवलीलाच तहसीलदार होते. पण काल त्यांनी उल्लेख केला की देवगडमधून जशी सुरुवात झाली आणि देवगडलाच रिटायर्ड होत आहेत, तर हा सुद्धा खूप एक मैलाचा असा टप्पा म्हणता येईल. नंदुरबारसारख्या ग्रामीण भागातून येऊन रावसाहेबांनी हा मोठा टप्पा गाठलेला आहे आणि खरं तर त्यांना त्यांच्या मॅडम असतील, आई असेल किंवा त्यांचं कुटुंब असेल, सर्वांनीही खूप मोलाची साथ दिली आणि आत्ता पुढेही जसं जगदीशनी उल्लेख केला तसं त्यांनी कुटुंबियांना जास्तीत जास्त वेळ द्यावा. याच्या पूर्वी त्यांनी आम्हाला जास्त वेळ दिलेला आहे. म्हणजे प्रोबेशनर सगळे असतील किंवा इतर कोणी असेल तर आम्ही सांगायचो की कणकवलीला द्या, रावसाहेबांकडे द्या, म्हणजे तिथे आपोआप शिकतील. म्हणजे कोणी नायब तहसीलदार येवो, डायरेक्टचे डेप्युटी कलेक्टर येवो, तहसीलदार येवो किंवा मॅडम IAS मधले येवो. देवगड तालुका तर आम्ही साधारणतः IAS प्रोबेशनर यांच्यासाठीच रावसाहेब तिथे आहेत म्हटल्यावर त्यांना चांगलं शिकायला मिळेल असं कामकाज RJ रावसाहेबांनी केलेलं आहे. याच्या पुढे जरी ते रिटायर्ड होत आहेत परंतु जसं आमचा महसुली 7/12 रिटायर्ड होत नाही तसंच 7/12च्या अनुषंगाने आणि कायमच आम्हाला सर्वांनाच महसूलच्या जरी आम्ही त्यांच्याकडून शिकलो असेल पण मार्गदर्शन करत राहावं हीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद. खरं तर नंदुरबार सारख्या एका दूरस्थ अशा ग्रामीण भागातून प्रतिकूलतेचे डंख सोसत काहीतरी करण्याच्या उमेदीनं अस्मान भरारी घेण्याचे पंख ज्यांनी लेवून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा हा विविधतेने नटलेला जिल्हा आहे. तो गाव पाड्यांचा, जमिनीच्या तुकड्यांचा असा हा जिल्हा जरी असला तरी हा जिल्हा सांस्कृतिक ऐतिहासिक भूमीने नटलेला आहे. अशा जिल्ह्यामध्ये मातीमध्ये पवारसाहेबांचं कर्तृत्व फुललं. या मातीमध्ये कर्तृत्व फुलता फुलता कणकवली शहराचा सुद्धा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांनी आपल्या सगळ्या प्रशासनाला एक वेगळा आदर्श उभा केला आणि कणकवली शहर हे जिल्ह्याचं सांस्कृतिक व्यापार अशा विविधचं एक मध्यवर्ती केंद्र आहे आणि या कणकवली केंद्राच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न पाहणारे आदरणीय नगराध्यक्ष आज संदेजी पारकर इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की या कणकवली शहराच्या एकूणच सगळ्या सुंदरतेला महसूल विभागाच्या वतीनं पवारसाहेब यांचं जे काही कर्तृत्व आहे, त्यांचं योगदान आहे, ते निश्चितच कणकवली तालुक्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान या कणकवली शहराला खरं तर त्यांनी जी ओळख निर्माण केली राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर की आझादी का अमृत महोत्सवाच्या निमित्तानं 75 फूट राष्ट्र ध्वजस्तंभ उभारणं आणि त्याचबरोबर दिल्लीच्या लाल किल्ल्याची प्रतिकृती उभारून राष्ट्राला सलाम करण्याचं आणि राष्ट्रध्वजाला सलाम करण्याचा जो आदर्श या संपूर्ण देशाला ज्यांनी दिला ते तत्कालीन तहसीलदार आदरणीय RJ पवारसाहेब यांचं निश्चितच कार्य येणाऱ्या काळासाठी प्रेरणादायी आहे. मी आदरणीय नगराध्यक्ष संदेजी पारकर साहेब यांना विनंती करतो की अशा कृती आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला आपण सदिच्छा द्याव्यात. तहसीलदार सन्माननीय RJ पवार यांच्या सेवानिवृत्तीपर नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष अशा प्रकारच्या जिल्हाधिकारी श्रीमती तृप्ती धोडबिसे मॅडम, आमचे ज्येष्ठ सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, साहित्य क्षेत्रातले आमचे नामवंत आमचे प्राध्यापक, प्राचार्य सन्माननीय ढवळ सर, त्याचप्रमाणे प्रांताधिकारी जगदीशजी कातकर साहेब, सन्माननीय आमचे निवासी जिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे साहेब, शिंदे साहेबांचे अतिशय निकटवर्तीय आणि जवळचे सहकारी आमचे OSD
सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, आमच्या या जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अशोकराव करंबेळकर, ज्यांचा आज या ठिकाणी नागरी सत्कार होतोय, ते आजचे उत्सव मूर्ती सन्माननीय RJ पवार साहेब, श्रीमती मीराताई पवार, त्यांच्या मातोश्री, व्यासपीठावरील सर्व, त्याचप्रमाणे आमचे मालवणचे तहसीलदार, कुडाळचे तहसीलदार, कणकवलीचे तहसीलदार आणि सर्व उपस्थित आपण सर्व मान्यवर, अनेक या समाजातले अनेक महत्त्वाची व्यक्तिमत्व माझ्या समोर त्या ठिकाणी उपस्थित आहेत। सामाजिक क्षेत्रामध्ये, व्यापारिक क्षेत्रामध्ये, महसूल क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या महिला भगिनी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर 6:30 वाजल्यापासून आपण या कार्यक्रमाच्या म्हणजे उत्सुकतेमध्ये होतो। जवळजवळ आता 9 वाजायला आलेले आहे। जवळजवळ 3.5 तास आपण हा कार्यक्रम या ठिकाणी अनुभवतोय आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही। मी 2-3 विषयावरच त्या ठिकाणी बोलणार आहे। खरं तर खानदेशवरनं आले, नंदुरबारवरनं आले, एक तलाठी ते तहसीलदार इथपर्यंत त्यांनी आपली कारकीर्द आपल्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी गाजवली आणि एक शांत, संयमी प्रशासनातला एक अधिकारी कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतो, सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी सेवा देऊ शकतो, हे एक उदाहरण आहे गेल्या 36 वर्षातला त्यांची जी कारकीर्द आहे। खरं तर मला आठवतं की एक काम असंच माझ्या एका कार्यकर्त्याचं होतं आणि अनेक वर्ष तो फिरत होता, त्याला त्या ठिकाणी मार्ग मिळत नव्हता कशा पद्धतीनं हे काम करावं। मी त्यांना सांगितलं, तहसीलदारांना भेटा, RJ पवार साहेब त्या ठिकाणी तुम्हाला मदत करतील। आणि खरं तर म्हणजे जादूच झाली। 1 वर्ष ज्याचं काम झालं नाही, त्याचं काम अवघ्या 8 दिवसामध्ये या तहसीलदारांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करून ते काम मार्गी लावलं। म्हणजे ही ताकद त्यांच्या अधिकारामध्ये होती, त्यांच्या अभ्यासामध्ये होती आणि म्हणून कुठेतरी ते जनतेला त्या ठिकाणी न्याय देत होते। आणि म्हणून मगाशी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, वेगवेगळ्या सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना आम्हाला प्रांत म्हणून बघायचं होतं आणि त्यांना तशा पद्धतीनं निवृत्ती द्यायची होती। ठीक आहे, पण त्यांनी जे जनतेच्या मनामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे तहसीलदार म्हणून, तलाठी ते तहसीलदार म्हणून, हे स्थान कधी त्या ठिकाणी माणूस विसरू शकत नाही। आज जी माणसं या ठिकाणी उपस्थित आहे, मी प्रत्येकाकडे त्यांनी पाहतोय की ज्यांची ज्यांची कामं झाली, ज्यांना ज्यांना त्यांनी मदत केली, ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या गर्दीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहे। खरं तर म्हणजे जी गर्दी असते त्या गर्दीमध्ये माणसं दिसतात, म्हणजे सगळे आपण गर्दीत आहोत, पण ज्या माणसाची वाट गर्दी पाहत असते, म्हणजे हा माणूस त्या ठिकाणी आला पाहिजे, हे व्यक्तिमत्व म्हणजे RJ पवार। दुसरं, मगाशी आमचे ढवळ साहेब म्हणाले की संदेश पारकरांना त्या ठिकाणी कुठंतरी तुमच्यावर त्यांचं लक्ष आहे। कदाचित ढवळ सरांनी आजच्या जाहिराती बघितल्या असतील आणि कुठंतरी आता सेवानिवृत्त झाले, भविष्यामध्ये कुठेतरी हे सहकारी आमचे झाले तर त्याचा फायदा आम्हाला कसा त्या ठिकाणी राजकीय होईल किंवा कसा त्या ठिकाणी त्यांच्या अभ्यासी वृत्तीचा फायदा होईल। पण मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या जाहिरातीवर त्या ठिकाणी जाऊ नका। ते सेवाभावी आहेत, मितभाषी आहेत, ते नक्कीच आपल्या उर्वरित आयुष्याचा सदुपयोग त्या ठिकाणी करतील। आणि मगाशी ज्यावेळी एका व्यक्तीने सांगितलं की त्यांनी पुढचा कार्यकाळ सेवानिवृत्तीनंतरचा हा माझ्या सिंधुदुर्गामध्ये करावा आणि त्याच्यासाठी टाळ्या वाजलेल्या होत्या। आणि म्हणून सिंधुदुर्गामध्ये तुमची गरज त्या ठिकाणी आहे। तुम्ही कुठल्या पार्टीमध्ये जाताय की कुठे जाता तो विषय महत्त्वाचा नाही, पण जर कुठेतरी अनेक लोकांना जर मार्गदर्शन करण्याचं काम आपल्या नेतृत्वामध्ये असेल, आपल्या कर्तृत्वामध्ये असेल, तर त्याची आम्हाला सिंधुदुर्गवासियांना गरज आहे। आणि म्हणून प्रत्येकाला त्या ठिकाणी मार्ग देण्याचं काम आपण त्याच्यामधनं करावं। आणि परत शेवटचा मुद्दा की इथं कुठंतरी जाहिरात दिसते की वाघ निवृत्त होतोय। मी एवढंच सांगेन की RJ पवार साहेब, आपण निवृत्त होत नाही, ही आपली सुरुवात आहे। आणि हिंदीमध्ये म्हणतात टायगर अभी जिंदा आहे, त्यामुळे तुम्ही जिंदा दिलात
आणि त्याच पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी काम करा. सेवानिवृत्ती हा सरकारी अधिकारी तुम्ही झालात आणि कधी ना कधी आपण सेवानिवृत्त त्या ठिकाणी होणारच होता, पण जनतेच्या मनामध्ये जे आपण एक स्थान आपल्या व्यक्तिमत्वातनं निर्माण केलेलं आहे, हे स्थान त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमचा आदर, तुमच्याबद्दलचा विश्वास हा त्या ठिकाणी जनतेला आहे. आणि म्हणून मी या व्यासपीठावर सगळी म्हणजे मगाशी मी जिल्हाधिकारी आणि मॅडमांना सांगत होतो की मॅडम आपणही तरुण आहात जिल्हाधिकारी म्हणून, आणि आपले सहकारी सुद्धा हे व्यासपीठावर सगळे तरुण त्या ठिकाणी बसलेले आहेत, आणि एक तरुणांची फळी या महसूलच्या प्रशासनामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या खात्याचं नेतृत्व सन्माननीय बावनकुळे साहेब करतायत, तेही काही चांगले निर्णय या महाराष्ट्रामध्ये घेत आहेत जनतेच्या हिताचे. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर जर ही तरुणांची फळी एक टीम म्हणून एक सांघिक काम आपण या जिल्ह्यामध्ये जर केलं तर जो जिल्ह्याच्या विकासाचं जे सर्वसामान्याचं स्वप्न आहे, हे स्वप्न नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि म्हणून मी तुमच्या या सगळ्या टीमला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझ्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आपल्या सगळ्या अधिकारातनं, सर्वसामान्यता विश्वास आपल्या अधिकारातनं निर्माण हो, आणि अशाच प्रकारचे अधिकारी या क्षेत्रामध्ये कार्यरत हो, त्यांची अशाच प्रकारची उज्ज्वल कारकीर्द त्या ठिकाणी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आर.जे. पवार यांना सेवानिवृत्ती आणि त्यांच्या उर्वरित वाटचालीला त्यांना चांगलं निरोगी त्या ठिकाणी आरोग्य मिळू दे, त्यांना सुख समाधान आणि त्यांची सगळ्या प्रकारच्या ज्या सगळ्या मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण त्या ठिकाणी होऊ देत. आणि त्यांच्या सगळे जी काय भरभराट आहे आर्थिक जी आहे किंवा इतर सगळ्या प्रकारची भरभराट त्यांची हो अशा प्रकारची परमेश्वरच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आदरणीय आर.जे. पवार साहेब यांनी आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये अनेक प्रकारचे अनुभव झेलले असतील, पचवले असतील, परंतु एक प्रशासकीय अधिकारी हा नेहमीच आपल्या कामामध्ये प्रामाणिक राहतो. गुंत्यात गुंतुनी साऱ्या रंग माझा वेगळा, रंगात रंगुनी साऱ्या रंग माझा वेगळा, आणि गुंत्यात गुंतुनी साऱ्या पाय माझा मोकळा, असं स्वतंत्र अस्तित्व दाखवणारे आणि स्वतःची ओळख निर्माण करणारे आर.जे. पवार साहेब आहे. निश्चितच सेवानिवृत्तीनंतर त्यांचं जे काही ध्येय आहे, मनोकामना आहे, ती पुरी हो. आपण त्यांचा नागरी सन्मान या ठिकाणी करणार आहोत. आणि या सन्मान सोहळ्यासाठी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय धोडमेसे मॅडम उपस्थित आहेत. त्यांच्या समक्ष आणि सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचा सन्मान होईल. तत्पूर्वी मी आर.जे. पवार साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर आधारित 2 ते 4 मिनिटांची त्यांची चित्रफित आपण पाहूया आणि मग आपण त्यांच्या सन्मानाकडे वळूया. आपण चित्रफित पाहूया प्लीज. ऑन. देवगडचे तहसीलदार श्रीयुत आर.जे. पवार यांचा संघर्षमय, प्रामाणिक आणि अत्यंत प्रेरणादायी जीवन प्रवास आहे. संघर्षातून कर्तृत्वाच्या शिखरावर तहसीलदार आर.जे. पवार यांचा आदर्श जीवन प्रवास खरोखरच तरुणांसाठी आदर्श ठरत आहे. परिस्थिती माणसाला घडवत नाही, तर माणसातली जिद्द परिस्थितीला बदलून नवा इतिहास घडवते. हा विचार केवळ पुस्तकी नसून तो प्रत्यक्षात जगणारे व्यक्तिमत्व म्हणजे देवगडचे तहसीलदार श्रीयुत आर.जे. पवार. तलावपाडा श्रीरामपूर येथील एका साध्या शेतकरी कुटुंबातून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज प्रशासकीय सेवेतलं एक आदराचं स्थान बनण्यापर्यंत पोहोचलाय. हा प्रवास केवळ एका व्यक्तीच्या यशाची गाथा नाही, तर आजच्या तरुण पिढीला दिशा देणारा एक जिवंत दीपस्तंभ आहे. शेतकरी कुटुंबातील संस्कार आणि बालपणाची शिदोरी. श्रीयुत पवार यांचा पाया त्यांच्या बालपणात आणि शेतकरी कुटुंबात वाढण्यात आलेल्या मूल्यांवर रचला गेला. घरची आर्थिक परिस्थिती बेताचीच, पण आई वडिलांनी दिलेली प्रामाणिकपणाची आणि कष्टाची शिदोरी हीच त्यांची खरी संपत्ती होती. तलावपाडा इथं प्राथमिक शिक्षण घेत असताना टंचाई आणि आव्हानं 5वीला पुजलेली होती. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा त्यांनी शिक्षणाची जिद्द सोडली नाही. शेतात घाम गाळणाऱ्या बापाचे कष्ट आणि कुटुंबाला सांभाळणाऱ्या आईची माया यांनी त्यांच्यावर जे संस्कार केले, त्याच संस्कारांनी पुढे चालून त्यांना शासकीय सेवेत निष्कलंकपणे काम करण्याची ताकद दिली. प्रादेशिक सेवा निवड मंडळाचा तो संघर्ष आणि यशाचा मंत्र. पवार सरांच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली ती 1989च्या प्रादेशिक कोकण सेवा निवड मंडळाच्या परीक्षेमुळे. जाहिरात पाहून अर्ज भरण्याची सवय हा त्यांचा एक साधा पण अत्यंत महत्वाचा जीवनमंत्र होता. अनेकदा तरुण संधीची वाट पाहतात, पण पवार सरांनी आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. या निवड मंडळात त्यांचा 5वा क्रमांक लागला.
परंतु सरकारी प्रक्रियेतील दिरंगाईमुळे नियुक्तीपत्र मिळून सुद्धा प्रत्यक्ष नियुक्ती होत नव्हती. अशा वेळी हताश न होता त्यांनी थेट कोकण भवन वाशी गाठण्याचा धाडसी निर्णय घेतला. तिथल्या चौथ्या उमेदवाराच्या अनुपस्थितीमुळे त्यांना मिळालेली संधी म्हणजे केवळ नशीब नव्हतं, तर त्यांनी दाखवलेलं चातुर्य आणि तत्परता होती. तलाठी ते तहसीलदार 36 वर्षांचा कर्तव्यदक्ष प्रवास. 12 जानेवारी 1990 हा दिवस त्यांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण ठरला, जेव्हा त्यांनी हडपीड इथं तलाठी म्हणून आपल्या शासकीय सेवेची पहिली पावलं ठेवली. नंदुरबार ते थेट कोकण असा भौगोलिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या अत्यंत भिन्न असलेला प्रवास सोपा नव्हता. मात्र त्यांनी त्या आव्हानाला आपलंसं केलं. 1990 ते 2006-07 आणि त्यानंतरचा त्यांचा सेवा काळ हा प्रशासनाचा सुवर्ण काळ म्हणावा लागेल. हिंदळे आणि कलमट यासारख्या संवेदनशील आणि महत्वाच्या ठिकाणी काम करताना त्यांनी जनतेचा विश्वास जिंकला. सामान्य माणसाच्या 7-12 उतार्यापासून ते अगदी तहसील कार्यालयातल्या मोठ्या निर्णयांपर्यंत त्यांनी नेहमीच सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानलं. प्रामाणिकपणे सेवा करताना अनेकदा दबाव आले, अडचणी आल्या, पण पवार सरांनी कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. त्यांच्या याच सचोटीचं फळ म्हणजे आज ते देवगड तालुक्याचे मुख्य प्रशासक अर्थात तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. कौटुंबिक समतोल आणि यशाची सावली. कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या कुटुंबाचा खंबीर पाठिंबा असतो. हे पवार सरांच्या बाबतीत तंतोतंत खरं ठरतं. शासकीय नोकरीतली 24 तास सतर्क राहण्याची जबाबदारी सांभाळताना त्यांनी वैयक्तिक आणि कौटुंबिक आयुष्यात कधीही अंतर पडू दिलं नाही. पत्नी आणि मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी केलेले विशेष प्रयत्न आज सार्थकी लागले आहेत. कर्तव्य कडकपणे बजावणारा एक अधिकारी घरात मात्र तितकाच सुजाण आणि संवेदनशील पिता आणि पती राहिलाय. आजच्या तरुणीसाठी प्रेरणा संदेश. आज स्पर्धा परीक्षेच्या युगात वावरणाऱ्या तरुणांसाठी आर.जे. पवार साहेबांचा जीवनपट खूप काही शिकवून जातो. परिस्थिती कशी असो, प्रयत्न सोडू नका, हा त्यांचा संदेश आजच्या नैराश्यात वाहून जाणाऱ्या तरुणांना उभारी देणारा आहे. संघर्षाच्या काळात त्यांनी स्वतःला सकारात्मक ठेवलं, कारण त्यांचं ध्येय स्पष्ट होतं. कर्तव्य दक्षतेचा मानदंड. लोकाभिमुख देवगड तहसीलदार आर.जे. पवार. नेतृत्व तेच जे संकटात दिशा दाखवतं आणि कर्तव्य तेच जे जनसामान्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवतं. प्रशासकीय सेवेमध्ये अनेक अधिकारी येतात आणि जातात, पण काही अधिकारी आपल्या कामाचा असा ठसा उमटवतात की ते जनसामान्यांच्या गळ्यातले ताईत बनतात. आपल्या कुशल नेतृत्वानं, पारदर्शक कारभारानं आणि अहोरात्र जपलेल्या कर्तव्य दक्षतेनं आपल्या संपूर्ण तालुक्याला प्रगतीची एक नवी दिशा देणारे आपले लाडके तहसीलदार साहेब हे अशाच अष्टपैलू नेतृत्वाचं उत्तम उदाहरण आहेत. आज त्यांच्या सेवानिवृत्तीपर सोहळ्यानिमित्तानं त्यांचा हा कौतुकास्पद प्रवास नक्कीच युवकांना आदर्शवत ठरेल. प्रशासनाचा लोकाभिमुख चेहरा. तहसीलदार पवार साहेबांनी पदभार स्वीकारल्यापासून देवगड तालुक्यामध्ये प्रशासकीय कामांना एक वेगळीच गती मिळाली आहे. सामान्य माणसाला शासकीय कार्यालयात आल्यावर सन्मानाची वागणूक मिळावी आणि त्याची कामं विनासायास व्हावी, यासाठी त्यांनी नेहमीच लोकशाही दिन आणि महाराजस्व अभियान यासारख्या उपक्रमांना प्राधान्य दिलं. टेबलावर फायली रेंगाळत ठेवण्यापेक्षा निकाली काढण्यावर त्यांचा असलेला भर त्यांच्या कामाची शिस्त अधोरेखित करतो. संकट समयी धावून जाणारं नेतृत्व. देवगड तालुक्यावर आलेली नैसर्गिक आपत्ती असो, दुष्काळ असो वा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, साहेब नेहमीच वातानुकूलित केबिनमध्ये न बसता प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून काम करताना दिसले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न, सुशिक्षित बेरोजगारांच्या अडचणी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी ते अत्यंत संयमानं आणि संवेदनशीलतेनं ऐकून घेतात. त्यांच्या याच आपलेपणाच्या स्वभावामुळे आज तालुक्याचा प्रत्येक नागरिक त्यांना आपला हक्काचा माणूस मानतो. देवगड तालुक्याला मिळाली नवी दिशा. केवळ दैनंदिन शासकीय कामं न करता तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे पवार साहेबांचा नेहमीच कटाक्ष असतो. महसूल विभागाचा कारभार डिजिटल आणि हायटेक करण्यामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय
मैलाचा दगड ठरले आहेत. कर्मचाऱ्यांमध्ये कामाची ऊर्जा निर्माण करणं आणि जनतेचा प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ करणं हे साहेबांच्या कुशल नेतृत्वाचं यश आहे. लोकसेवेचा मधाळ हापूस आणि कर्तृत्वाचा कणखर कणा म्हणजे आर.जे. पवार. हॅलो. तर अशा या कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकाऱ्याचा सन्मान आता त्याच दरम्यान त्यांचे कुटुंब त्याचबरोबर त्यांचे आप्तेष्ट क्षण राहील आणि म्हणूनच रिद्धी कैलास कोकणी आपल्या आजोबांना सदिच्छा देते. Riddhi, today is a very special day for me because my grandfather is retiring after many years of hard work, dedication and efforts. For everyone, he may be a respected officer, but for me, he is my superhero. For us at home, he is not just an officer. He is our guide, supporter and role model. No matter how busy he was with the work, he always cared deeply for his family and taught us the values of humanity, honesty and hard work. Very few of you may know this, but when I was born, I was affected by a life-threatening condition. At that time, he made sure that I received best medical care as quickly as possible. Because of his efforts, my life was saved. That's why I called him a superhero. Grandfather, today we are all proud of you because every award you have achieved. Grandfather, we are truly proud of you and your achievements. Your work and values will always inspire us. We pray for your good health, happiness and beautiful retired life ahead. After you, I will become a great officer for our family that everyone will look up to you today. We love you very much. Thank you. Madam, I want to tell to you that my grandfather always tell that me when you grown up, you should be a great officer like you, Sindhudurga's officer. Thank you. धन्यवाद रिद्धी. खरं तर आर.जे. पवार साहेबांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे तो नागरी सन्मान आहे आणि या नागरी सन्मानासाठी मी आदरणीय माजी सभापती तुळशीदासजी रावराणे साहेब यांनाही मंचावर येण्याची विनंती करतो. दीपकजी बेलबलकर इथे आहेत. विविध क्षेत्रातले मान्यवर या नागरी सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. तुळशीदासजी रावराणे साहेब, त्याचबरोबर आदरणीय दीपकजी बेलबलकर, अशोकजी करबेळकर काका इथे आहेत, दस्तूर खुद्द नगराध्यक्ष इथे आहेत, उमेश बुचडे त्यांनी इथे यावं. इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नागरिकांच्या वतीनं मी मनोहर पालियेकर यांना इथे येण्याची विनंती करतो. मनोहर पालियेकर, आपण 2 ते 3 मिनिटामध्ये नागरिकांच्या वतीनं मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर अधिकारी, मंडल अधिकारी यांच्या वतीनं एक मनोगत व्यक्त होईल. त्यानंतर मग मॅडम सन्मान करतील, मॅडम सदिच्छा देतील आणि मग सन्मानमूर्ती असं कार्यक्रमाचं स्वरूप आहे. मनोहर पालियेकर, नागरिकांच्या वतीनं एक प्रतिनिधी म्हणून आपण मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर महसूल विभागाच्या वतीनं आदरणीय एक प्रातिनिधिक मनोगत व्यक्त होईल. काका तिकडून या, काका तिकडून. तर आपण सगळेजण खरं तर वेळ होत असला तरी आर.जे. पवार साहेबांच्या प्रेमापोटी आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि एका उत्तम प्रशासकाला आणि लोकाभिमुख अशा या अधिकाऱ्याला आज आपण खरं तर निवृत्तीपर सन्मान आणि त्यांचा निरोप देताना आपण सगळेजण आज अभिमानानं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाने प्रेरित झालेलो आहोत. मनोहर पालियेकर 2 ते 3 मिनिटामध्ये आपल्याला सदिच्छा देतील.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या कुटुंबाचे सदस्य रमेशजी पवार आणि त्यांचं कुटुंब, मित्र हो, जगी जीवनाचे सार जाणून घ्यावे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कर्म म्हणजे काम, ज्याचं कर्म काम चांगलं आहे त्याचा नेहमीच सत्कार होतो. मित्र, रमेशजींच्या 36 वर्षाच्या कालावधीतल्या नोकरीत मी सुद्धा साक्षीदार आहे की त्यांच्या संयमी स्वभावामुळेच आजचं हे संपूर्ण व्यासपीठ जे बघलेलं आहे ते केवळ त्यांच्यावर माया करणाऱ्या नाही, कर्तव्याने घडतो माणूस, ते हे जिवंत उदाहरण रमेशजींच्या स्वरूपानं तुमच्या समोर आहे. मित्र, महसूल खातं असो किंवा इतर कसलीही खातं असो, की कायद्याची अंमलबजावणी ही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर असते आणि ही जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे जर पार पाडली तर तुम्हाला जनमानसात सन्मान तर होतोच, शिवाय तुमची यादगारसुद्धा कायमची राहून जाते. मित्र, रमेशजींचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे असं, स्वातंत्र्याची 75व्या वर्षी त्यांनी मनात एक विषय आणला आणि कणकवलीसारख्या ठिकाणी 75 फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभारण्याचं मनोदय केला आणि तो तडीस नेला. पवारजी, तुम्ही हे केलेलं कार्य सिंधुदुर्गाच्या इतिहासात कायमचं लिहिलं जाईल यात शंकाच नाही. मित्रो, या ध्वजवंदनानंतर त्यांच्या कार्यपूर्तीमुळे त्यांच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू व्हायला लागले. त्याचे साक्षीदार आम्हीच होतो तिथं. त्यांना म्हटलं, हे फार चांगलं काम झालं. सिंधुदुर्गात असं एकही उदाहरण नाही की 75 फुटाचा झेंडा उभारण्याचं सर्वस्वी श्रेय रमेशजींना आहे. ते त्यांनी पूर्ण केलं, याचा आम्हाला सुद्धा सार्थ अभिमान आहे. मित्रो, या सगळ्यांच्या ठिकाणी आपल्याला वैशिष्ट्य असं सांगू इच्छितो की या सगळ्या प्रवासात, 3 तपाच्या प्रवासात रमेशजींनी अतिशय शांततेनं आणि शांत वृत्तीनं संयम पाळून आपलं हे कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्याचा आज त्यांना मिळालेलं फळ आहे. त्यांना मी त्यांच्या भविष्यात शतशः प्रणाम करतो आणि त्यांना जीवेत श्रद्धा असा अपेक्षून माझे 2 शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर समस्त नागरिकांच्या वतीनं आदरणीय आर.जे. पवार साहेबांना सदिच्छा द्यायच्या आहेतच, पण वेळेअभावी एक प्रतिनिधी म्हणून पालयेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. त्याचबरोबर महसूल विभागाच्या वतीनं निवासी नायब तहसीलदार तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग तलाठी मंडल समितीचे उपाध्यक्ष या नात्यानं आणि समस्त महसूल विभागाच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिलीप पाटील सर आपलं मनोगत व्यक्त करतील. आदरणीय दिलीप पाटील. म्हणजे खूप वेळ होतोय, परंतु कर्मचाऱ्यांच्या वतीनं बोलणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे मी बोलतोय. तलाठी ते तहसीलदार या पदापर्यंत मॅडम पोचलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली व्यक्ती कोण असेल तर आर.जे. पवार आहेत. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करावं, अभिवादन करावं. त्यांच्या काम करण्याची शैली कित्येक वर्ष आम्ही बघतो. 3 गोष्टी त्यांच्या कामामध्ये महत्त्वाच्या होत्या. कनिष्ठ स्तरावरच्या कर्मचाऱ्यांची च्याबरोबर असणारा संवाद, वरिष्ठ अधिकाऱ्यांविषयी असणारा त्यांचा आदर आणि विशेष म्हणजे लोकांशी असणारा संवाद. या 3च गोष्टी अशा आहेत की मला वाटतं या तरुण पिढीला किंवा आम्हा कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रेरणादायी आहेत. त्यांच्या कामकाजाचा 2 वाक्यात मी आढावा घेतो. तलाठी असतेवेळी उत्कृष्ट तलाठी म्हणून शासनाने पुरस्कार दिला. मंडळ अधिकारी असतेवेळी
उत्कृष्ट मंडळ अधिकारी असा पुरस्कार दिला. नायब तहसीलदार असतेवेळी उत्कृष्ट नायब तहसीलदार असा पुरस्कार शासनाकडून मिळाला आणि तहसीलदार असतेवेळी उत्कृष्ट तहसीलदार म्हणूनही पुरस्कार त्यांना मिळाला. असा 4ही पुरस्कार मिळणारा मला वाटतं महाराष्ट्रातील एकमेव तहसीलदार असतील म्हणजे आर.जे. पवार. आणि आम्हाला अभिमान असा वाटतो की तलाठी संवर्गातनं जास्तीत जास्त मंडळ निरीक्षक होत होते. अशावेळी प्रथम तहसीलदार म्हणून आर.जे. पवार आपल्या तलाठी संवर्गातनं झाले हे आम्हाला भूषणावंच आहे. परंतु एवढे पुरस्कार त्यांना जे मिळाले आहेत तेही आम्हाला भूषणावं आहे. काल मंत्री महोदय सुद्धा म्हणाले की 36 वर्ष साहेबांची 36 वर्ष सिंधुदुर्गात सेवा झाली. आम्ही सिंधुदुर्गाचे भूमिपुत्र आहोत. आम्हाला लोक इथली कळली नाहीत, पण आर.जे. पवारना मात्र इथल्या लोकांची नस कळली. हे फार महत्त्वाचं आहे. याबाबत जरा टाळ्या वाजून, कारण इथल्या लोकांची नस ओळखणं तेवढं सोपं नाही. शांत स्वभाव, सुस्वभावी स्वभाव. दुसरं म्हणजे कुठपर्यंत चालावं, कुठपर्यंत बोलावं आणि कुठपर्यंत थांबावं हे त्यांना कळलं आणि मग सगळ्यांना घेऊन असा हा प्रवास झाला. मी निश्चित या निमित्ताने असं सांगेन आपल्या कर्मचारी बांधवांना, माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत, फक्त त्यांचं गुणगान आपण गातोय म्हणजे झालं नाही. आपली जबाबदारी अशी आहे की नवीन नवीन योजना येत आहेत, संदेशजी पारकर म्हणाले तसं नवीन आव्हानं येत आहेत. तर निश्चित मी असं सांगू शकतो, आश्वस्त करू इच्छितो जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा, सिंधुदुर्ग जिल्हा हा प्रत्येक बाबतीत राज्यामध्ये अग्रक्रमाने राहील. याच आर.जे. यांना शुभेच्छा असतील. एवढं बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. महसूल विभागाच्या वतीनं आणि सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीनं दिलीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. काल महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेजी राणेसाहेब यांनी सदिच्छा दिल्यात. त्याचबरोबर आताच आमदार प्रमोदजी जठासाहेब यांनी सदिच्छा दिल्यात. त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय परशुराम उपरकर यांनीही संदेश दिलेला आहेत आणि त्यांनीसुद्धा आपल्या कार्याला आणि आपल्या पुढील जीवनाला सदिच्छा दिलेल्या आहेत की आपण जे काम केलं आणि या जिल्ह्यामध्ये तलाठी ते तहसीलदार पदापर्यंत काम करत करत आपण जो आदर्श उभा केलात आणि आपत्कालीन काळामध्ये आणि कोरोना काळामध्ये जनतेला योग्य ती सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल आभारी आहे. आणि निवृत्तीनंतरही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहून महसुलाच्या प्रशासनाबाबत आपला अनुभवाचा साठा मार्गदर्शन देऊन जनतेला महसूल यंत्रणेबाबत न्याय द्याल अशा आशा व्यक्त त्यांनी केलेली आहे आणि आपल्या वाटचालीला सदिच्छा दिलेल्या आहेत. तर जी उपरकर यांनाही खूप खूप धन्यवाद. सर्वांनी सदिच्छा दिलेल्या आहेत, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सदिच्छा दिलेल्या आहेत. यानंतर मी नागरिकांच्या वतीनं तुळशीदासजी रावराणे, त्याचबरोबर दीपकजी बेलवलकर आणि उमेशजी बुचडे यांना इथे येण्याची विनंती करतो. संदेशजी पारकर आहेत, काका आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी दोडमिसे मॅडम यांच्या हस्ते आजचे सन्मानमूर्ती आर.जे. पवार साहेबांचा आपण सन्मान करणार आहोत. हा नागरी सन्मान असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रातले आदरणीय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे व्यक्ती इथे येत आहेत. तुळशीदासजी रावराणे, त्याचबरोबर दीपकजी बेलवलकर ज्येष्ठ उद्योगपती, त्याचबरोबर उमेशजी बुचडे, त्याचबरोबर वामन पंडित आहेत, त्याचबरोबर आमचे हेमंत परुळेकर आहेत, त्यांनाही विनंती आहे. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी प्रशासनातले सर्व मान्यवर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय मॅडमांच्या हस्ते हा सन्मान होईल. हा नागरी सन्मान आदरणीय पवार साहेबांनी स्वीकारावा. त्याचबरोबर शशिकांतजी शिंदे इथे या आपला आपण एक सन्मान करू इच्छिता, कारण त्यांना महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम शशिकांतजी शिंदे साहेबांना या ठिकाणी पुष्पगुच्छाने त्यांचा सन्मान करतील आणि त्यानंतर मग नागरी सन्मान होईल. मॅडमांच्या हस्ते आदरणीय आर.जे. पवार साहेबांना सन्मानित करणार आहोत. मॅडम शुभेच्छा आणि मार्गदर्शन करतील. त्यानंतर मग सन्मानमूर्ती आपलं मनोगत व्यक्त करतील आणि मग हा कार्यक्रम संपणार आहे. तेव्हा आदरणीय शशिकांतजी शिंदे आपण बहुमोल वेळ देऊन आर.जे. पवार यांच्या कार्यकर्तृत्वाला या ठिकाणी सदिच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं समस्त नागरिकांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. आता आपण हा नागरी सन्मान करतो आहोत. आदरणीय जिल्हाधिकारी दोडमेसे मॅडम यांच्या हस्ते सन्मान, शाल,
त्याचबरोबर या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ मानपत्र देऊन या नागरी सन्मान करणार आहोत. मी मॅडमांना विनंती करणार आहे की आपण सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ आणि शाल देऊन आर.जे. पवार साहेबांचा यथोचित सन्मान करावा. आदरणीय जिल्हाधिकारी धोडमिसे मॅडम यांना विनंती राहील की आदरणीय आर.जे. पवार यांच्या कार्यकर्तृत्वाला सन्मान चिन्ह मानपत्र शाल पुष्पगुच्छ देऊन आपण अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा सन्मान करतो आहोत. आणि या सन्मान सोहळ्यासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित आहेत. आणि अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा सन्मान त्यांच्या हस्ते व्हावा हा निश्चितच मी ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे भालचंद्र मराठे यांनाही इथे येण्याची विनंती करतो. आदरणीय भालचंद्र मराठे आपण इथे यावं. ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे माजी अध्यक्ष भालचंद्र मराठे. हा सन्मान आहे समस्त नागरिकांच्या वतीनं आणि तो सन्मान जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या हस्ते होत आहे. आणि सर्व नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय मराठे सर आपण इथे यावं. त्यांच्या कुटुंबियातील सर्व सदस्य हा सन्मान केवळ त्या व्यक्तीचा नसतो तर तो सन्मान त्यांच्या कुटुंबियाचा असतो. त्याचबरोबर प्रशासनातील सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचा असतो. आणि म्हणूनच अत्यंत विनयशील वृत्तीनं आर.जे. पवार हा सन्मान स्वीकारताना मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या माझ्या कुटुंबियांना माझ्या सहकाऱ्यांना आणि मला ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या माझ्या मार्गदर्शकांना हा सन्मान होताना आर.जे. पवार साहेब यांना विशेष आनंद होत आहे. सन्माननीय जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या हस्ते अशा एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला आणि त्यांच्या प्रशासकीय सेवेचा हा खरा सन्मान आहे. नागरिकांच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर, या शहराचे नगराध्यक्ष आदरणीय संजयजी पारकर तेही या ठिकाणी सन्मान करतील. त्याचबरोबर कणकवली तालुक्याच्या वतीनं नागरिकांच्या वतीनं तुळशीदासजी रावराणे, हेमंतजी परोळेकर, पालियेकर, परशुरामजी जगडे, त्याचबरोबर प्रशासनातले सर्व अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार आणि महसूल विभागाचे सर्व अधिकारी आणि समस्त नागरिकांच्या वतीनं हा सन्मान सोहळा होतो आहे. खरं तर तहसीलदार आर.जे. पवार या आज सेवानिवृत्त होत असले तरी उद्यापासून पुन्हा एकदा या लोकसेवेमध्ये असतील. त्याने जो आदर्श उभा करून दिला तो आदर्श येणाऱ्या नव्या पिढीला निश्चितच प्रेरणादायी ठरेल अशी आशा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं अशा एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा हा सन्मान, हा नागरी सन्मान आणि त्यामध्ये महसूल विभागाचे सर्व अधिकारी आणि आपण सर्वजण आणि आनंद होतो आहे की जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान व्हावा. त्यामुळे या कार्यक्रमाला, या सन्मान सोहळ्याला एक वेगळीच उंची प्राप्त झाली आणि एका प्रशासकाला आज तागायत त्याने केलेल्या कारकिर्दीचा हा खरा सन्मान ठरतो आहे. आणि म्हणूनच समस्त जिल्ह्याच्या वतीनं, समस्त नागरिकांच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं आदरणीय आर.जे. पवार यांच्या पुढील जीवनाला लाख लाख शुभेच्छा. आपण आजपर्यंत जे प्रशासकीय काम केलात त्या प्रशासकीय कामाला आणि येणाऱ्या नवीन वर्षाला आपण उत्तम आयुरारोग्य लाभू देत आणि उत्तम काम करण्याची ऊर्जा, प्रेरणा, ताकद आणि बळ मिळू दे अशी आशा व्यक्त करून मी पुन्हा एकदा आजचे उत्सवमूर्ती, सन्मानमूर्ती आर.जे. पवार यांना समस्त नागरिकांच्या वतीनं, उपस्थितांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो.
पुन्हा एकदा सर्वांना स्थानापन्न होण्याची विनंती राहील. डॉक्टर पोळ खास इथे उपस्थित आहेत. मराठे सावंतवाडीचे सन्माननीय तहसीलदार श्रीधरजी पाटील साहेब, तहसीलदारांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी सन्मान होईल. कणकवली, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला या सर्व सन्माननीय तहसीलदारांच्या वतीनंही आर.जे. पवार साहेब यांचा सन्मान होत आहे. उर्वरित सन्मान त्यानंतर होणार आहे. कृपया कुणी मॅडमांच्या भाषणानंतर होणार आहे. कृपया याची नोंद घ्या. कुणीही गर्दी करू नका. हा जो सन्मान होतो आहे तो समस्त तहसीलदार कणकवली, वैभववाडी, देवगड, त्याचबरोबर कुडाळ, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या तहसीलदारांच्या वतीनं हा सन्मान होत आहे. मगाशी नागरिकांच्या वतीनं सन्मान झाला. आता कृपया सर्वांनी शांतता पाळा. सन्माननीय जिल्हाधिकारी आपलं मनोगत व्यक्त करतील. आर.जे. पवार यांच्या कार्यकर्तृत्वाला सदिच्छा देतील आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम सुरू राहील. धन्यवाद. झालं होतं चालू. व्यासपीठावर उपस्थित कणकवली नगराचे नगराध्यक्ष जे संदेशजी पारकर साहेब, त्याचप्रमाणे इथे उपस्थित माझे सर्व अधिकारी, कर्मचारी, इथे उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर आणि आज ज्यांची आपण सेवानिवृत्ती समारंभ करत आहोत ते आमचे देवगडचे तहसीलदार श्री रमेशजी पवार आणि त्यांचे कुटुंबीय, सर्वांना नमस्कार. खरं तर पवार साहेबांच्या बाबतीत सर्वांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, परंतु सर्वात कमी काळ काम केलेली मी आहे त्यांच्याबरोबर ती. त्यामुळे माझ्यापेक्षा तुम्ही जे सांगितलेले आहेत तेच गोष्टी सार्थ आहेत आणि त्याचा मी अनुभव घेतलेला आहे असं मी नक्कीच नमूद करू इच्छिते. वेगळं काही 2-3 गोष्टी मी नक्की सांगेल ज्या मला जाणवल्या होत्या. एक तर पहिली जी आमची ओळख होती, म्हणजे आता मला बरोबर 9 महिने झाले जिल्ह्यात आज, आणि आमची सगळ्यात चांगली ओळख ह्याच्यामुळे जमली कारण पवारसाहेब नंदुरबार जिल्ह्यातले आहेत आणि माझी सुरुवात प्रशासकीय ही नंदुरबार जिल्ह्यातून झालेली. त्यामुळे एक नंदुरबारची ओळख आहे. त्यानंतर मी धुळ्याला 2 वर्ष होती. 3 वर्षाचा माझा खानदेशचा अनुभव आहे. त्यामुळे तिथल्या ज्या प्रतिकूल परिस्थिती आहे त्याची मला जाणीव आहे. आज देखील तिथल्या आदिवासी पाड्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा तिथले बरेचसे प्रश्न मी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असल्यामुळे मी जवळून बघितलेले आहेत. आणि 40, 45, 50 वर्षापूर्वी तशा परिस्थितीत शिक्षण घेऊन पुढे येऊन इथंपर्यंत पोहोचणं ही नक्कीच सोपी गोष्ट नाही. त्यावेळेस काही इंटरनेटसारख्या गोष्टी नव्हत्या की माहीतही नसायचं. आणि आदिवासी समाजात जन्माला येऊन त्याच्यानंतर इथंपर्यंत गोष्टी करणे, कारण भाषेच्या अडचणी काय असतात, बोलीभाषेच्या अडचणी काय असतात हे फार जवळून बघितले. त्याच्यानंतर बाहेरच्या जगात यायचं आणि स्वतःला सिद्ध करायचं इथंपर्यंत येऊन, पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यात जायचं की ज्या जिल्ह्याची संस्कृती भाषा ही पूर्ण वेगळी आहे, अशा ठिकाणी येऊन काम करणं आणि त्यामध्ये देखील आपला एक आदर्श करणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. हे नक्कीच कौतुकास्पद आहे आणि दाद देण्यासारखं आहे. आज काही गोष्टी ज्या प्रत्येक वेळेस मला जाणवल्या त्यांच्याकडनं की स्थितप्रज्ञता, म्हणजे एकदम शांत राहायचं. खूप टेन्शन आलं किंवा काही झालं तरी पण शांतपणे हसतमुखपणाने त्या गोष्टी झेलायच्या, त्याला फेस करायचं, हे त्यांच्याकडून मी शिकली आहे. म्हणजे शिकायला पाहिजेत खरे ह्या गोष्टी. आणि बऱ्याचदा असंही झालं की मीही वरिष्ठ अधिकारी म्हणून त्यांना कधी कधी रागवलेले आहे. चुकून माकून मी काही बोलले असेल तर साहेब मला माफ करा. परंतु ते देखील त्यांनी कधीही म्हणजे त्या गोष्टीचा जास्त हे वाईट न वाटून घेता जे काम आहे ते चोखपणे बजवायचे. म्हणजे त्यांच्याकडे काम दिलं तर ते 100% व्यवस्थित होणार याची पूर्ण खात्री होती. एक 4 दिवसापूर्वीचा अनुभव, जे आता मी 4 दिवस रजेवर होते आणि त्यापूर्वीचं एक आमचं शेवटचं जे काम त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल मी सांगते. एक CM ऑफिसमधून खूप महत्त्वाचं काम होतं आणि मी त्यांना फोन केला की रावसाहेब की हे महत्त्वाचं आहे, याची माहिती आपल्याकडे नाही आहे, आपल्याकडे जी माहिती ती अर्धवट आहे आणि तुम्ही मला ताबडतोब द्या, कारण अर्धा 1 तासात मीटिंग आहे माझी CM ऑफिस बरोबर आणि हे करायचं आहे. त्यावेळेस ते कुठे होते, मीठ मुंबरीमध्ये जे एक व्यक्ती बुडाले होते त्याच्या शोध मोहिमेत होते रावसाहेब. आणि तिथून तर तिथे असताना आता नेटवर्कचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्याकडे हातात लगेच माहिती नव्हती. म्हणजे ही गोष्ट छोटी आहे परंतु त्यांनी ती कशा पद्धतीने केली, त्यांनी अर्ध्या तासात तिथून परत देवगड तहसीलपर्यंत जाईपर्यंत ती माहिती बनवून
ती माझ्यापर्यंत सोपवली होती, माझ्याकडे व्हॉट्सॲप केली होती आणि मला जशा फॉर्मॅटमध्ये पाहिजे तशा फॉर्मॅटमध्ये त्यांनी ती दिली होती. एका वेळी ते 2 काम करत होते की त्या जीवाला वाचवायचं पण त्यांच्या डोक्यात होतं की नाही, ते आपल्याला शोध मोहीम फत्ते पडली पाहिजे आणि मॅडमचं पण काम झालं पाहिजे. तर एका वेळी अशा 2-3 गोष्टी सिरियसली तितक्याच गांभीर्यतेने करणं हे खरं तर ते शिकण्यासारखं होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की जे बऱ्याचदा असं होतं की जे वरिष्ठ अधिकारी कर्मचारी असतात, म्हणजे वयाने मला म्हणायचं आहे की त्यांचं शक्यतो तंत्रज्ञानाशी थोडंसं 36चा आकडा असतो की नवीन गोष्टी आल्या, म्हणजे मगाशी सुकटे साहेबांनी पण सांगितलं की कागदी सातबाऱ्यापासून ते डिजिटल सातबारा हे सगळ्यामध्ये त्यांना चांगलं कौशल्य होतं. तर कधीही त्यांनी नवीन तंत्रज्ञान आहे म्हणून आपल्याला येत नाही किंवा त्याच्यातनं हे केलं नाही, स्वतः शिकणे किंवा आपल्या ऑपरेटर्सकडनं ते करून घेणे आणि तशा पद्धतीने गोष्टी प्रेझेंट करणे, याच्यासाठी तुमच्यामध्ये तो उत्साह लागतो, ती उर्मी लागते आणि कामाबद्दलची ती तळमळ लागते, ज्याला इंटिग्रिटी असं म्हणतो. तर त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत. आम्ही प्रशासनात किती वरिष्ठ असलो तरी पण बऱ्याचदा असं होतं की कनिष्ठ अधिकाऱ्यांमधल्या काही गोष्टी आम्हाला भावतात आणि आम्हाला असं वाटतं की ही गोष्ट आपल्याकडे असली पाहिजे. तर अशा नक्कीच क्वालिटीज त्यांच्याकडे होत्या, हे मी नक्की नमूद करू इच्छिते. सहकारी त्यांचे अधिकारी कर्मचारी असतील किंवा कनिष्ठ कर्मचारी वर्ग असेल तर कायम त्यांना त्यांचा सपोर्ट असायचा, कायम त्यांनी त्यांच्या गोष्टी सांभाळलेल्या पण मी बघितलेल्या आहेत. आणि खरोखरच एक त्यांच्यासाठी पण एक कुटुंब प्रमुख आज आपल्याला सोडून चालला अशी नक्की भावना असेल. आम्हाला देखील हा खूप मोठं नुकसान आहे की इतके चांगले धडाडीचे तहसीलदार आता आमच्याबरोबर काम करायला सोबत नसतील, परंतु अपेक्षा व्यक्त करते की भविष्यात कुठल्या ना कुठल्या पद्धतीने तुम्ही आमच्याबरोबर ती काम कराल, तुमच्या ज्ञानाचा आम्हाला फायदा होईल, तुमच्या मार्गदर्शनाचा आम्हाला जिल्ह्याला नक्की फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करते. तुमच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला खूप सदिच्छा व्यक्त करते, आपल्या कुटुंबियांना देखील सदिच्छा व्यक्त करते आणि पूर्ण प्रशासनाकडून मी आपले आणि आपल्या कुटुंबियांचे जी सेवा तुम्ही दिली, जो त्याग त्यासाठी केलेला आहे त्यासाठी देखील मी तुमचे आभार मानते. धन्यवाद. सन्माननीय जिल्हाधिकारी तृप्ती दोडमिसे मॅडम यांनी सदिच्छा आणि खऱ्या एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या पाठीवरती दिलेली ही प्रेरणेची थाप आहे, ती नव्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल. मॅडमांचा हा संदेश येणाऱ्या नव्या पिढीला प्रेरणादायी आहे. खरं तर सत्कारमूर्ती बोलण्यापूर्वी अजूनही काही प्राथमिक स्वरूपामध्ये मनोगत आपण चालूच ठेवू. मॅडमांनीही आपला बहुमोल वेळ देऊन खरं तर ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी त्या उपस्थित राहिल्यात आणि आर जे पवार साहेबांचा या ठिकाणी सन्मान केलात. तर मॅडम थांबणार, मॅडम खरं तर आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित आहेत. आजचे सन्मानमूर्ती आणि ज्यांच्या या सगळ्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोगा आलेख आणि याची देही याची डोळा त्यांचं कार्यकर्तृत्व आपण पाहिलं, त्या सन्मानमूर्तींच्या मनात आता थोडी कालवाकाल होते. कारण 37 वर्षांचा हा प्रशासकीय कारभार, एकूण कारकीर्द आणि आता आपण निरोप देताना त्यांच्या मनाची अवस्था ही थोडीशी भावनिक आहे. त्यांनाही शब्द अपुरे पडतात. कारण मगाशी म्हणालो की आलो इथे रिकामा बहरून जात आहे. माझ्या पाठीशी प्रेम आहे, माझ्या पाठीशी माझ्या सहकाऱ्यांचे आशीर्वाद आहेत आणि माझी वाट आता मी जिथं जाणार आहे ती माझी वाट असेल. म्हणजे हे राजमार्ग सगळे लख लाभ हो तुम्हाला, हे राजमार्ग सगळे कुठले मार्ग येऊ देत, मला त्या मार्गाचं फिकीर नाही. कारण हे राजमार्ग सगळे लख लाभ हो तुम्हाला, गेलो जिथे जिथे मी रस्ता तयार झाला, हा माझा स्वतःचा रस्ता उद्यापासून असेल, हा ही माझी आयडेंटिटी असेल. तर आर जे पवारसाहेब जवळजवळ 3-3.5 तास या सगळ्या कार्यकर्तृत्वाचा आलेख पाहिल्यानंतर आम्ही विनंती करतो की या सन्मानाला आपण उत्तर द्यावं. आदरणीय आर जे पवार सर. सगळ्यांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, या जिल्ह्याच्या लोकप्रिय जिल्हाधिकारी दोडमिसे मॅडम, या कणकवली नगराचे नगराध्यक्ष, ज्यांना नेहमी म्हटलं जातं तरुण नेतृत्व, असे आपले या नगराचे लाडके नगराध्यक्ष श्री संदेशजी पारकर, व्यासपीठावर
या उपविभागाचे प्रांताधिकारी कातकर साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी सर आणि माझे सर्व जिल्ह्यातले तहसीलदार बंधू आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, माझ्यासमोर प्रश्न आहे. सगळ्यांनीच खूप काही बोललेलं आहे. काय बोलावं, पण मी माझं नंदुरबार जिल्ह्यातील त्यावेळेचा तलावपाडा, आता नव्याने नामकरण झालेला श्रीरामपूर, हे माझं गाव. गाव म्हणजे आईचं माहेर आहे. ते मूळ गाव नवापूरमध्ये आहे, मॅडमना माहीत आहे. पण काही कौटुंबिक कारणास्तव आई आणि माझे वडील आमच्या मामाच्याच गावी आले आणि माझा जन्मच आईच्या माहेरीच झाला. तसे आईकडचं कौटुंबिक वातावरण होतं ते चांगलं होतं, शैक्षणिक वातावरण होतं. मामा त्याकाळी 7वी इंटरची एक्झाममध्ये आजारी असून शिक्षकाने घरी घेऊन त्यांना एक्झाम द्यायला दिले आणि तालुक्यामध्ये फर्स्ट त्यावेळी आले असे घरचे सांगतात. आणि म्हणूनच त्या माझ्या वेगवेगळ्या बायोग्राफीमध्ये किंवा इतर याच्यात असं लिहिलं गेलं आहे की आईला माहिती आहे की जेव्हा जन्म झाल्यानंतर 5वीची पूजा होते, 6वीची पूजा असं काय म्हणतात ते. आणि त्यावेळी त्या मामाने माझ्या उशाजवळ पाटी आणि पेन्सिल ठेवली. कदाचित त्यांना ती दूरदृष्टी असेल किंवा काय असेल, हे पोरगं पुढे जाऊन शिकेल. आणि गावात फक्त 4थीपर्यंत शाळा होती. गावाजवळच 2-2.5 किलोमीटर वाघाळे म्हणून गाव आहे. तिथं मॅडम त्या भागात काम करून आले आहेत, त्यामुळे चांगलं माहिती आहे. पोस्ट बेसिस स्कूल आहेत, आश्रमशाळा, आणि तिथं 5वी ते 10वीपर्यंत माझं शिक्षण झालं. निवासी शाळा असतात, तिथंच राहायचं, तिथंच सगळं. एवढ्या लहान वयामध्ये त्या शाळेत निवासी राहणं, परंतु ते एक सवयीचा भाग झालेला असतो. आणि 10वीपर्यंत शिकलो. नंतर 10वीचं झाल्यानंतर 11वी-12वी ही नंदुरबारमध्ये नटावदकर ज्युनियर कॉलेज म्हणून होतं, त्या ठिकाणी 11वी-12वी केली. आणि सिनियर कॉलेज GTP कॉलेज म्हणून होतं, फार जुनं कॉलेज, फार म्हणजे खूप विषयाचं हेड ऑफ दी डिपार्टमेंट त्या स्कूलमध्ये आहे, कॉलेजमध्ये आहे. आणि तिथं मी BA पर्यंत शिक्षण केलं. आणि हे शिक्षण घेत असताना आईवडील शेती काम करायचे, म्हणजे स्वतःची शेती करायची आणि शेतीमधूनच जे काय असेल ते उत्पन्नानं आपलं कुटुंब चालवायचं. परंतु आमच्याकडे थोडंसं 11वी-12वी BA वगैरे असं पदवीधर झालं की लगेच नोकरीच्या मागे, अजून पुढे शिकावं काय नाही, आपल्याला फक्त नोकरी मिळाली पाहिजे. तीच री मी पण ओढली आणि मिळेल पेपर वाचायचं, मिळेल ते ॲड बघायची, फॉर्म भरायचं. आणि असंच कोकण प्रादेशिक निवड मंडळाचं ॲडव्हर्टाईज आली. 1989मध्ये याच कुडाळमध्ये ती एक्झाम दिली. फार कमी मुलं होती त्या कॅटेगरीची, त्यामुळे रिझल्ट लगेच लावला त्याच दिवशी आणि मुलाखतसुद्धा लगेच घेऊन टाकली. आणि त्याच्यामुळे ते सगळं मुलाखत वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काय असेल निकाल तो तुम्हाला घरात पत्रव्यवहाराने कळेल अशा आशयाने झालं. आणि थोड्या दिवसाने कणकवली उपविभागीय कार्यालयाकडून
तुमची निवड तलाठी या पदासाठी झालेली आहे. तुम्हाला 1 महिन्याच्या आत तलाठी पदाचं आदेश येईल. 1 महिना झाला तरीसुद्धा आलं नाही, म्हणून गावातली शहाणी मंडळी असतात, ते म्हणतात की तू जाऊन ये तिकडे. खरं तर त्यावेळी इकडे येण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. पवार नावाचे शिक्षक होते आमच्या गावामध्ये, आणि त्यांना ते माझ्या स्वभावामध्ये ते म्हणाले, अरे तू असं करू नको, जा तुला काय लागतील ते पैसे मी देतो, पण तू जा. आणि म्हणून मी पहिलं सिंधुदुर्ग गाठण्याच्या अगोदर कोकण भवनला गेलो, कारण तिथूनच ते प्रादेशिक निवड मंडळाचं पत्र होतं. आणि तिथं असं म्हटलं गेलं की आम्ही शिल्लक जागा असतील तरच शिफारसपत्र देतो, नाही ते देत नाही. त्याने मला कणकवली SDO ऑफिसला पाठवलं. त्यानंतर मी कणकवलीला आलो, आणि तिथं असं मला म्हटलं गेलं की जागा 4च होत्या, निवड 5 झाली आणि तुमचा 5वा नंबर आहे. परंतु ही सगळी प्रक्रिया करेपर्यंत 1 महिना झालेला होता. आणि मला त्यावेळेचे कार्यरत SDO साहेब बोंद्रे साहेब होते, भाज बोंद्रे, मला वाटतं चिपळूणचे होते ते. आणि त्याने म्हणाले, तुम्ही असं करा, कलेक्टर ऑफिसला चला, माझ्या मीटिंगच आहे, मी तिथं येणार आहे. आणि त्यावेळी जिल्हाधिकारी अशोक खोत साहेब होते, आणि RDC मला वाटतं PD करवंदे साहेब होते. त्यावेळी काही नवीन होतं, त्यामुळे कलेक्टर साहेब किंवा RD साहेबकडे जायला भीती काही नव्हती, का कसला रिपोर्ट द्यायचा शिल्लक होता की असं काही नाही. मग बिंदास गेलो. RD साहेब म्हणाले, असं असेल तर तुम्हाला दिली पाहिजे ऑर्डर. मग तिथला ESTचे आस्थापनाचे मेन क्लार्क होते कांदळगावकर म्हणून, त्यांना बोलवलं. ते म्हणाले, प्राणसाहेबांशी बोलतो. त्यावेळी मोबाईल वगैरे काय नव्हतं, लँडलाईनच होते. आणि त्याने जेव्हा कणकवलीला फोन लावला तेव्हा साहेब निघालेले होते. मग ते मला कलेक्टर साहेबांकडे घेऊन गेले की असं असं आहे, असं असं आहे. अशी डिस्कस होता होता ते प्राणसाहेब कलेक्टर साहेबाच्या चेंबरमध्ये आले, आणि तिथंच फैसला झाला. चर्चा झाली त्यांची. प्राणसाहेबांनी बोंद्रे साहेबांनी मला असं सांगितलं, तुम्ही जा आणि ऑर्डर तयार करायला लावा. मी कणकवलीला आलो, आणि त्यावेळेच्या संबंधित सिरजदार आणि आस्थापना क्लार्क यांना सांगून ऑर्डर तयार करायला साहेबांनी सांगितलेलं आहे. कारण पण त्यावेळी फोन मोबाईल तर विषयच नव्हता, त्यामुळे ते परत खरं सांगितलं का खोटं सांगलं, खरं खोटं करायचा विषयच नव्हता. त्याने ते केलं. ऑर्डरवर साहेब मीटिंग आटपून आले, सही केली. आणि दुसऱ्या दिवशी 12/1/1990 रोजी मी देवगड तालुक्याच्या दिशेने हडपीडला म्हणजे तहसीलमध्ये हजर झालो, आणि हडपीड सजाला दुसऱ्या दिवसापासून कामकाजाला सुरुवात केली. त्यावेळी हडपीड गावाचं रेकॉर्ड फार विचित्र होतं. त्यावेळी सुद्धा 7/12, आता जे 56चे 7/12 होते तेच होते. म्हणजे तिथले जे कोण पूर्वीचे होते त्याने ते लिहिलेच नाही. दर 10 वर्षांनी जे पुनर्लेखन करायचं असतं ते केलेलंच नव्हतं. पहिलं आल्या काम मला ते मिळालं, आणि पहिल्या 15 दिवसात, महिन्याभरात ते 16 आण्याचा रुपयाचा 16 आणे काय करायचं ते लगेच त्याच वेळी आणेवारीची कशी फोडायची, कसं गुणाकार भागाकार करायचं ते त्याच वर्षी शिकलो. आणि असं हे करत करत मला वाटतं त्यावेळी गोपाळराव निगुडकर म्हणून तहसीलदार होते, त्यांनी माझं काम बघितलं आणि SDO साहेबांना DO लिहिला की हे छोटं गाव आहे, यांना मोठं गाव दिलं पाहिजे. आणि त्या DO लेटरहून प्राणसाहेबांनी मान्यता देऊन मला मुणगे गावात तलाठी म्हणून काम करायचं संधी. आणि खऱ्या अर्थाने 12 वाड्याचा मोठा गाव होता. मुणगे, आडबंदर, पोयरे असे 3 गावाचा सजा. आणि गावातच सांगायला निश्चित आवडेल मॅडम, ज्या ज्या ठिकाणी नियुक्ती झाली त्याच ठिकाणी राहत होतो मी. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये गावच्या लोकांशी समरस व्हायला मिळालं, लोकांचे प्रश्न समजून घेता आले, लोकांची बोलीभाषा शिकायला मिळाली. आज माझी दोन्ही मुलं आणि मिसेस जर एकत्र असतील तर ते मालवणीच बोलतात. म्हणजे इतकं
त्याचा परिणाम झाला. आणि मुनगे सजाला काम करत असताना मुनगे हिंदळेचे तलाठी अचानक त्यांच्या हार्ट अटॅक येऊन ते गेले. हिंदळेचा चार्ज आला. मिठभाव सजाचा तलाठी होते, त्यांची बदली दुसरीचकडे झाली. त्यामुळे मुनगे हिंदळे आणि मिठभाव 3 तलाठी सजाचं काम मी एकटाच पाहत होतो. आणि दरम्यानच्या काळात 2001 साली जे काही दर 10 वर्षाची विना तक्रारी सेवा असेल तर 1 मेला जो कामगार दिनी दिला जाणारा पुरस्कार असतो, त्या पुरस्कारसाठी माझ्या नावाची त्यावेळी तत्कालीन तहसीलदार हरिश्चंद्र जाधव यांनी माझी शिफारस केली. आणि शिफारस करताना ते जो 5-10 कॉलमी फॉर्म असतो तो भरायला लावला. मी म्हटलं साहेब मी कुठे ज्युनियर आहे, खूप सिनियर लोक आहेत, त्यांचं भरू द्या फॉर्म, त्यांना मिळू द्या. फॉर्म भरायला तुला लावला. आणि माझी कसलीच अपेक्षा नसताना सुद्धा मला कोकण विभागातर्फे या जिल्ह्याचा पहिला जिल्हा पुरस्कार 2001 साली मिळाला. आणि माझे काय जरा चुकलं की असंच यांना आदर्श तलाठी पुरस्कार मिळाला का. आणि या भीतीपोटीच्या भावने आणि आपल्या हातात जरा चुकलं की असंच यांना आदर्श तलाठी पुरस्कार मिळाला का. आणि या भीतीपोटीच्या भावने आणि आपल्या हातून कुठलीच चूक होऊ नये अशा भावनेने काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळी तत्कालीन मला वाटतं आता ॲडिशनल कमिशनर सालिमठ साहेब हे त्यावेळी इथं कणकवलीला प्रांत होते. त्यांनी असंच एक दिवशी अजितराव घोरपडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्या काळी. आणि तेव्हा त्यांचा दौरा मिठभावला होता आणि वार सुट्टीचा दिवस होता. परंतु माझ्याकडे हिंदळे मुनगे मिठभाव 3 तलाठी सजाचं काम आणि माझं गाव 700 किलोमीटरवर, शनिवार रविवारी कशाला जातो कोण तिकडे. मी ऑफिसमध्ये काम करत बसलो आणि त्याने जाता जाता ते तलाठी कार्यालय उघडं दिसलं आणि म्हणून ते आले. त्याची जरा भाषा रॅश असायची, हे काय करतो, म्हणजे आदरयुक्त भाषा तशी, परंतु थोडीशी रॅश चांगली भाषा. मग मी म्हटलं सर काम करत बसलो, सुट्टीच्या दिवशी पण करतो का. म्हटलं हो सर, 2-3 सजाचं काम आहे. आणि सगळं आज तलाठी मंडळींना इतकं सोपं काम आहे. त्या काळी 7-12 हाती लिहिणे, फेरफार हातानेच देणे, फेरफार नोंदी हाताने करणे, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या तंत्रज्ञानात अगदी ऑनलाईन केले जातं. म्हणजे आता लिहावं पण लागत नाही. आणि ते खूप लिखाणाचं काम असायचं. आणि मग घरात बसून काय करायचं, ऑफिसमध्ये बसायचं. आणि असं करत असताना त्यांच्याकडे काय डोक्यात आलं काय माहीत नाही. ते म्हणले किती वर्ष झाले, तर तहसीलदार साहेब तिथंच होते त्यावेळी. ते म्हणाले 5-6 वर्ष झाले. मी आपलं प्रामाणिक, मी म्हटलं नाही सर मला 11 वर्ष होत आले. आणि मग तुला तुझी बदली करायला पाहिजे. म्हटलं इथून सावंतवाडी दोडामार्ग कुठं पण केले तरी मला काय फरक पडणार नाही, फक्त तालुक्याच्या जवळपास केला तर मुलांचं शिक्षणासाठी उपयोग होईल, असं झालं तर बरं होईल म्हटलं सर. आणि त्याने खरंच त्यांचा तो पालकमंत्र्यांचा दौरा सगळा आटपून विटून 3ऱ्या-4थ्या दिवशी तहसीलला मेमो आला, कलमठ सजाला माझी बदली केली गेली. आणि त्यावेळी तर मला असं भीती घातली गेली, कलमठ सजा हा कणकवलीला लागून आहे, राजकीय थोडंसं खूप संवेदनशील असं आहे आणि तिथं भानगडीत, म्हणजे थोडक्यात मालवणीत झंगटी गाव आहे म्हणून सांगायला लागलं. मी म्हटलं असं असेल तर आपण केलं पाहिजे, कारण जिथं अधिक अडचणी, त्या अडचणी समजून घेऊन आपल्याला कसोटीला उतरावं लागतं आणि आपण अधिक काम चांगलं करू शकतो, ही त्यावेळीची माझी भावना होती. आणि सांगायला आवडेल मॅडम
मला 5.5 वर्ष झालं तरी माझी बदली करेनात. आज इथं शुभ संदेश मॅडमने पाठवलेले आहेत. आत्ता ज्या शिव मॅडम आहेत रत्नागिरीला, आणि त्यांना मी सांगितलं मॅडम लोकांची तक्रार नाही कर्मचाऱ्यांची तक्रार येऊ शकते, कारण हा एकच लाडका आहे की याला एकाच ठिकाणी ठेवलं म्हणून. आणि मग मॅडम म्हणाले असं असेल तर ठीक आहे. मग जवळच हुमरट हायवेला असलेल्या गावाला माझी बदली झाली आणि तिथून 1-1.5 वर्षाने माझं मंडळ अधिकारीचं प्रमोशन झालं आणि वाभवे मंडळ अधिकारी म्हणून म्हणजे वैभववाडी मंडळ अधिकारी म्हणून काम केलं. परंतु इकडे सुकटे साहेबांसारखेच चांगले परिचित माझे रानडे साहेब पण होते. त्यांना काय झालं म्हणजे काय वाटलं काय माहिती, त्यांना कणकवलीला मॅडम SDO होत्या आणि कणकवलीला एक मंडळ अधिकारी हवा होता. त्या पुढच्या काळात म्हणजे येत्या बदलीच्या काळामध्ये मे महिन्यामध्ये मला पुन्हा 6-7 महिन्यातच कणकवलीला आलं गेलं. आणि कणकवली माझ्यासाठी केंद्रबिंदू ठरलं आणि तिथं मी 4 वर्ष मंडळ अधिकारी म्हणून काम केलं. आणि इथं काम करत असताना इथली कणकवलीची मंडळी असेल, कणकवलीचं वकील वर्ग असेल, याने मला खूप त्यांच्याकडून पण शिकायला मिळालं. आणि रेव्हेन्यूच्या RTS मॅटरमध्ये मला खूप शिकायला मिळालं आणि आवड पण निर्माण झाली. त्यानंतर कणकवलीला एक काहीतरी वेगळं पण आपण करता येतं का, तर आताचं तहसील कार्यालयाऐवजी जुनं तहसील कार्यालय म्हणजे आता जे आपण 75 फुटी ध्वज उभा केलं त्या लाईनला म्हणजे जसं असं मालवणचं ऑफिस आहे तसं कणकवलीचं ऑफिस होतं. आणि एका कोपऱ्यात थोडीशी जागा होती आणि मी प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं मला इथं जागा दिली तर मी ऑफिस उभा करू शकेल. आणि झाले गंमत असं की तलाठी ऑफिसाला अनुदान मिळालं, पण आमचे सहकारी बंधू इथं मुद्दाम आज हजर आहेत. करंबेळकर भाऊसाहेब, करंबेळकर भाऊसाहेब हात वर करा जरा. हे याने म्हणाले की आपण तुमचं लोकसंग्रह चांगला आहे, लोकमत चांगलं आहे, आपण तलाठी ऑफिस बरोबर मंडळ अधिकारीचं पण ऑफिस बांधूया. आणि जे 2-2.5 लाखाचा अनुदान मिळालेल्या जागेवर आम्ही 6 ते 6.5 लाखाचं बिल्डिंग उभी केली. आणि त्या ठिकाणी आज जी मंडळ अधिकारी अर्धने कामकाज करतो, कुठंतरी एका पडवीत बसून हे करून काम करण्यापेक्षा एक सुसज्ज ऑफिस असावं ही त्यावेळीची माझी स्वतःची कल्पना होती. आणि म्हणून ते एक चांगलं कार्य. आणि जसं की पुढारीचा वर्धापन दिन हा 1 जानेवारीला असतो. आणि त्यावेळी तहसीलदार साहेबांनी SDO साहेब म्हणाले, मी म्हणालो साहेब उद्घाटन करून टाकूया ऑफिसचं. नाही हे तुझं कौशल्य आहे, तू केलेलं आहे, तुझ्या इच्छेनुसार तुला जेव्हा कधी वाटेल त्यांच्या हस्ते करा. आणि त्यावेळी अतिशय कडक असे जिल्हाधिकारी महोदय वीरेंद्र सिंह साहेब होते. आणि मी म्हटलं हिम्मत करूया आपण त्यांना सांगायची. मग तहसीलदार साहेबांनी प्रांतसाहेबांच्याच मदतीनं निरोप म्हणजे बाबा असं तुम्ही येणारच आहात तर 5-10 मिनिटासाठी या. आणि त्या तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केले. आणि मला तिथं बसल्यानंतर सरळ माईक हातात दिला आणि बाबा पवार बोला. मी कधी माईक पण हातात धरलेलं नव्हतं. आता बोलायचं काय, बोलायचं म्हणजे मग असंच बोललो की ह्या कामात कोणी कोणी मदत केली एवढंच बोललो. आणि म्हणाले पवार तुम्ही छान बोलता. तर इथली जी मंडळी आहे ते बांधत असताना मॅडम आम्ही 1ही रुपया कोणाचा हातात घेतला नाही. चिरेवाल्यांकडून चिरे घेतले, वाळूवाल्यांकडून वाळू घेतले. फ्लोरिंगसाठी जे बिल्डर असतात त्यांच्याकडून सरळ फरशी द्या फ्लोरिंगचं. आणि अतिशय उत्कृष्टरित्या म्हणजे
तिथं बसल्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला निश्चित चांगलं काम करता यावं इतकं सुंदर वातावरण त्या ठिकाणी झालं. आणि ते सगळं झाल्यानंतर 6 महिन्यात माझी बदली झाली कसाल मंडळ अधिकारी, म्हणजे तालुक्यावरून जिल्हा मुख्यालयाला झाली. आणि 6 वर्ष राहिलो मी तिथं. पण असं ते मंडळाचे दप्तर असं तयार केलं की रोज कलेक्टर येतील माझ्याकडे बसतील आणि माझं दप्तर तपास करतील ही भावना डोक्यात ठेवली. आणि मग वीरेंद्र सिंह साहेब जसं की मगाशी सर सुकटे सर बोलले तसे की नवीन कोण आला की त्यांच्याकडे पाठवायचं. सरांची एक टीम आली होती 10-12 IAS लोकांची आणि ती टीम माझ्या कसालच्या मंडळ अधिकारीमध्ये कार्यालयात आली. माझ्या त्या RTSच्या केसेस आणि त्या सगळ्या बघितल्या आणि मग ते साहेबांना रिपोर्ट केला की छानच म्हणजे चांगलं मंडळ अधिकारी कार्यालय वगैरे. आणि ते सगळं झाल्यानंतर 2013मध्ये माझं खरं तर आपण थोडं कंटाळत असाल माझं बोलण्याला कारण बराच वेळ झालेला आहे, पण हे सांगणं अभिप्रेत वाटतं मला. आणि 2013मध्ये नायब तहसीलदारमधून पदोन्नती झाली. फक्त पोस्टिंग कुठं व्हावी त्यासाठी मात्र काय मला हे मिळेना. रानडे साहेबांनी वरती फोन लावला, इथंच जवळ कुठं दिलं तर चालेल. पण विजय नहाटा नावाचे कमिशनर साहेब होते त्यावेळी. मग त्यांनी साहेबांना सांगितलं की तुम्ही जे काय बोलताय ना ते मला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि त्याने सांगितलं की 30/6/2013 रोजी कणकवलीची निवासी नायब तहसीलदारची पोस्ट रिकामी होणार आहे आणि या रिक्त पदी यांची नियुक्ती व्हावी. कारण त्यावेळी प्रमोशनचा नियुक्ती आदेश विभागीय आयुक्तांकडूनच व्हायचं. आणि 1 महिना अगोदर माझी ऑर्डर केली की 30/6/2013 रोजी रिक्त होणाऱ्या पदी श्री RJ पवार यांची कणकवली निवासी नायब तहसीलदार. ऑर्डर आली तशीच ठेवली. आणि जेव्हा भालेकर नावाचे निवासी नायब तहसीलदार होते त्यांची सेवानिवृत्त पण सुटका झाली तेव्हा मी दुसऱ्याच दिवशी जाऊन हजर झालो. तेव्हा लोक आश्चर्य करायला लागले कसं काय झालं. पण ही आपले इतक्या वर्षाचं काम कणकवलीला केल्यामुळे येणारे वरिष्ठ अधिकारी SDO असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा सगळे वरिष्ठ जिल्ह्याचे वरून येणारे सगळ्या अधिकाऱ्यांच्या प्रोटोकॉलच्या जबाबदारी असायच्या. आणि या जबाबदारीमध्ये ओळखी पण व्हायची. वेळ काळ खर्च होतो, शनिवार रविवार सुद्धा जायचं, पण त्याचा सदुपयोग मला या रूपाने मिळालं. आणि कणकवलीला मग कसं झालं, मी छोटंसं घर पण बांधलं इथं कणकवलीत. मग माझ्या डोक्यात आलं मला इतकं जर वेळ मिळत असेल तर मी अजून कणकवलीसाठी चांगलं काम करायला पाहिजे. आणि सुट्टीचं वेळ काळ पाहायचाच नाही, ऑफिसमध्ये जायचं बसायचं. खरं तर मला कृष्णा जाधव साहेब होते इथं तहसीलदार, त्यांच्याकडून पण रेकॉर्ड रूम चांगली तयार केली होती कणकवलीची. आणि त्यावेळीच आताचे SDO साहेब कातकर साहेब पण होतेच त्यावेळी. आणि त्यांचा चांगला असं मिलाप होता. आणि त्यामुळे रेकॉर्ड रूम यांच्याच मार्गदर्शनाचा फायदा मला पुढे झाला. आणि मी जेव्हा निवासी नायब तहसीलदार होतो तेव्हा एक वेगळं रूप आपल्या कार्यालयाला असावं, वेगळं कामकाज ठसा आपली वेगळी असावी अशा पद्धतीचं कामकाज केलं. आणि नंतरच्या काळामध्ये 3 वर्ष झालं आता आपली बदलीच व्हायला पाहिजे. मी स्वतः ठरवलं की बदली व्हायला पाहिजे. पण आता कुठं कोणाकडे इथंच पोस्टिंग करा तिथंच पोस्टिंग करा असं मागायचं नाही. जिथं शासन देईल तिथं जायचं. आणि रायगडमध्ये श्रीवर्धन उपविभागाच्या कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून पोस्टिंग मिळाली. केली डेअरिंग कुठंही जायचं मनापासून. पण नंतर असं वाटलं की आपण चूक केली की आपल्याला खूप एका बाजूला म्हणजे हायवेपासून रोज हायवेशी संबंध असलेला माणूस हायवेपासून 45 किलोमीटर श्रीवर्धन आणि मग श्रीवर्धनवरून
माणगावला यायचं आणि माणगाववरून मग ट्रेन असेल किंवा ज्या काही कुठल्या ट्रेन कणकवलीला यायचं किंवा गावाकडे जायचं. पण 2.5 वर्ष काढलं आणि तिथंसुद्धा श्रीवर्धनाने मसाळा 2 तालुक्याची इतकं चांगलं टीमवर्क तयार केलं की दोन्ही तहसीलचे RNT MNT आपल्याला माहितीच असतील. रायगडचे RDC होते किरण पानबुडे साहेब, अतिशय स्ट्रिक्ट. आणि तहसीलदारांचं RO कॉन्फरन्स कमी होत असेल पण RNT आणि MNTचीच मीटिंग सकाळी सुरू केली तर रात्री 10-10 वाजेपर्यंत आढावा असायचा. आणि इत्थंभूत हा रिपोर्ट पाठवला की पहिली 2-3 मीटिंग जर आम्ही ऐकून घेतलं, कारण मला त्यांचा अनुभव नव्हता. मग अशी तयारी करून जायचं. ह्याचा रिपोर्ट नाही आला, माझ्याकडे पोच असायचं, हे सर हे बघा मी माझ्या कार्यालयाने अमुक दिवशी अहवाल पाठवलेला आहे. म्हणजे असं खऱ्या अर्थानं म्हणजे ऑफिसरचं रिव्ह्यू कसा असावा हे त्या पानबुडे साहेबांकडून शिकलो. आणि पुन्हा रानाडे साहेबांचीच मदत झाली. आणि ज्या ठिकाणून मी रायगडला गेलो अलिबाग श्रीवर्धनला त्याच ठिकाणी आलो, पुन्हा कणकवली RNT म्हणून आलो. आणि एक वाईट इन्सिडन्स घडला त्या पावसकर साहेबांचा. ते पद रिक्त झालं आणि 2019ला मला तहसीलदार या पदाचं प्रमोशन झालं. आणि या प्रमोशनचं पोस्टिंगसुद्धा मला वाटतं महसूल मंत्री त्यावेळी चंद्रकांत दादा पाटील होते आणि त्यांच्याकडे OSD रानडे साहेबच होते. मी म्हटलं सर पोस्टिंगचं कुठं पाहिजे तुला? जिल्ह्यात द्या म्हटलं. कणकवलीला का नको? नाही कणकवलीला नको असं नाही, तुम्ही द्याल तसं. नाही तू शांत राहून कणकवली हँडल करशील, हे त्यांचे वाक्य आहेत. आणि खरोखरच कणकवलीला तहसीलदार पदाचं कामकाज असताना माझ्या नेहमी डोकायचं असायचं माझ्या असून जर काही चूक झाली, अनुचित प्रकार घडला तर ती बदनामी मनोज रानाडे साहेबांची होईल आणि म्हणून आपण चुकीचं काम करायचं ना. मॅडम हाच आदर्श पुढे होत गेला. आणि इथं म्हणजे मला वाटतं जास्तीचा कालावधी माझाच असेल जर बोर्डावर बघितला तर. 4 वर्ष होतो इथं मी. आणि इथून पुन्हा देवगडकडे ज्या तालुक्यात माझी ही पोस्टिंग सुरुवात झाली त्याच तालुक्यात गेलो. आणि असं परंतु इलेक्शनच्या क्रायटेरियामुळे देवगडहून सुधी बदली झाली आणि संजय गांधी तहसीलदार अंधेरी या उपनगर जिल्ह्यामध्ये काम केलं. तिथं 11 महिने काम केलं. परंतु देवगडची पोस्ट लोकसभा विधानसभेला सुद्धा रिक्तच राहिलेल्या होत्या. आणि देवगडच्या लोकांची सध्याच्या मंत्री महोदयाकडे सारखी मागणी असायची, दिला तर आम्हाला तोच माणूस द्या असं त्यांच्या आग्रहाने. आणि ही जुळून आलेली संधी मला पुन्हा देवगडला आणली. पण खरं आपला अंधेरीला जरी असलो संजय गांधी तहसील तरी शहरी वातावरण आपण नेहमी ग्रामीणमध्ये काम केलेलं असल्यामुळे मला शहरी वातावरण तेवढं सूट झालं नाही. आणि माझं सारखं मन होतं की आपण ग्रामीण भागात जायचं, ग्रामीण लोकांचंच काम करायचं. कारण इथले प्रश्न सोडवण्यामध्ये जो आनंद आहे तो त्या शहरी भागात नाही असं मला वाटतं. काही लोकांना शहरीमध्ये आवडतं. परंतु पुन्हा देवगडला आलो आणि हा 10 फेब्रुवारी 2025ला देवगडला आलो. आणि देवगडमध्ये ज्या काही प्रशासकीय सुधारणा असतील काय असतील, मॅडम त्यावेळी अनिल पाटील साहेब होते. मी म्हटलं सर देवगडचं ऑफिस प्रशस्त आहे परंतु रेकॉर्ड ठेवायला जागा नाही, पण कॉम्पॅक्टर नाही. जवळजवळ 60-65 लाखाचं कॉम्पॅक्टर आपल्याला दिलं. माझी खंत आहे मी ते नीटपणे करू शकलो नाही. मला साथीदार चांगले थोडे मिळाले नाहीत आणि त्यामुळे ते काम अर्धवट आहे. पण येत्या काळात जो कोण येईल त्यांना मी निश्चितपणे सांगेल की हे काम तुम्ही पूर्ण करावं. ऑफिसची रचना, सुशोभीकरण कालपर्यंत शुक्रवारपर्यंत मी
तहसील कार्यालयाच्या मैदानात उभं राहून जे फेवर ब्लॉक आहेत ते बसून घेण्याचं केलं. आज काल पूर्ण झाले असतील. एक ऑफिसमधली रचना किंवा ऑफिसच्या समोरचं वातावरण हे चांगलं असावं, जेणेकरून आपल्याला ऑफिसमध्ये जाताना येणारा माणूस असं वाटतं की किती सुंदर परिसर आहे, आणि तो त्याचे असतील विचार वाईट तर ते दुरुस्त करूनच कदाचित आपल्या चेंबरमध्ये येतील किंवा एखाद्या क्लार्कच्या समोर जातील. आणि हीच डोक्यात एक भावना ठेवून आपलं जसं घर अंगण चांगलं असतं तसंच ऑफिसलं वातावरण चांगलं असावं. आणि अशाच पद्धतीचं कणकवलीचं जे आतलं कॉर्पोरेट फर्निचर आहे ते इथं या तालुक्याचे नामदेवराव मराठे यांच्या मदतीने केलं गेलं, आणि त्याला आम्ही नवीन मॉडिफाय करून थोडीशी सुधारणा करून अधिक चांगलं आहे. तिथं बसल्यानंतर क्लार्कच्या टेबलवर बसल्यानंतर फक्त मॉनिटर दिसतं आहे, CPU किंवा अन्य वस्तू तुम्हाला दिसणार नाही, कीबोर्ड दिसणार नाही, कारण तशी रचनाच केली आहे. टेबल आता काही ठिकाणी टेबलवर कॉम्प्युटर CPU त्या वायर लोंबकळत असतात, पण या कणकवलीच्या ऑफिसमध्ये तर मॅडम तसं दिसणार नाही, कारण त्या CPU आणि मॉनिटर ठेवण्यासाठी स्वतंत्र अशी एक जागा करून लॅन केबल आतूनच केलेली आहे, आणि इलेक्ट्रिक केबलचे बटणंसुद्धा दिसणार नाही इथं इलेक्ट्रिक केबल आहे की नाही. परंतु हे सगळं करत असताना या कणकवलीच्या वेगवेगळ्या व्यापारी मंडळीने सगळंच पैसा काय शासन प्रत्येक वेळी देत नसतं किंवा लगेच वेळेत मिळतच नसतं. ज्या ज्या लोकांना मी हाक मारायचो ते लोक प्रशासकीय सुधारण्यासाठीच ना मग आम्ही देतो असं व्यापारी मंडळी. आणि ही जी मगाची एक गोष्ट सांगायची राहून गेली 75 फुटी ध्वजाच्या बाबतीत, तर करंबेळकर काका साक्षीदार आहेत. मी पहिली कल्पना त्यांनाच सांगितली होती की अमृत महोत्सव वर्ष आहे आणि केंद्र आणि राज्य शासनाचे अशा निर्देश आहेत की तालुक्याच्या ठिकाणी 75 फुटी ध्वज उभारावा आणि ध्वजारोहण करावं. हे कल्पना जेव्हा मी कणकवलीवासियांना बोलवलं ऑफिसमध्ये आणि आपल्याला असं करायचं आहे, फक्त कल्पना मांडली, पण करायचं की नाही करायचं मी अजून माझा पत्ता खुलला नव्हता. आणि जेव्हा के मंजुलक्ष्मी मॅडमने या विषयावर मीटिंग बोलवली त्यावेळी मी म्हटलं मॅडम असा मानस आहे, प्रयत्न करतो, मी कणकवलीत मला हे करायचं आहे. ठीक आहे, शासनाचा काय पैसा नाही, तुम्हाला तुमच्या हिमतीवर करायचं असेल तर करा, आमचं तुम्हाला सपोर्ट असेल. सपोर्ट हा शब्द मला फार जिव्हाळी म्हणजे आत्मीयतेचा वाटला, आणि मी करंबेळकर काकांना म्हटलं आपल्याला हे करायचं. आणि असं बघता बघता काही लोक म्हणजे 2 प्रकारची लोक असतात. एक चांगलं करा म्हणतात, हे करताना काय झालं तर तुझं सस्पेन्शन पण होईल, झेंडा पडला किंवा स्तंभ आडवा उभा काहीतरी झालं, राष्ट्रध्वजाचा अपमान झाला तर तुम्ही घरी पण बसू शकता. पण मी म्हटलं हे करत असताना घरी बसलं तर हरकत नाही, पण हे करायचं. वेगवेगळ्या मिटिंगा कणकवलीवासियांच्या घेऊन व्यापारी आणि बिल्डर मंडळींच्या मदतीने खाजगी इंजिनियर इथंच बसलेले आहेत दाभोळकर, त्यांच्या जर फाउंडेशन कसा असावा, जवळजवळ ₹1,00,000 माझे त्या फाउंडेशनमध्येच गेले. आणि 1.25 लाखाचा तो स्तंभ आहे. आता हे सगळं झालं, पण ध्वज कुठे घ्यायचं सर्च केलं तर मला वाटतं पालघरमध्ये एकच असं शॉप आहे, त्या ठिकाणी ते मिळते. मग इथं मला वाटतं टिंकू हरणे त्याने शोध काढून घेतला, आणि आता घ्यायचं खरं, पैसे कसं द्यायचे, त्यांचा नंबर घेतला आणि म्हणाले तुम्ही काळजी करू नका, एक 8 दिवसात आपल्याला ध्वज येईल. त्याने स्वतः जीपे करून टाकलं आणि मागून घेतलं.
त्यानंतर शिरवलगावचे चौकेर नावाचे चौकेकर म्हणून आहेत, त्यांनाही म्हटलं एकच ध्वज आहे, जर समजा चुकून काही झालं, वर पडताना जोरात हव्यामध्ये फाटलं बिटलं तर काय करायचं? साहेब काय हरकत नाही, मी पाठवून देतो. आम्ही ॲड्रेस दिला, त्याने दुसरा दिला. म्हणजे इथं साधारण 28,000 किमतीचा तो ध्वज आहे आणि 21 फूट लांबी आणि 14 फूट उंची. आम्ही प्रथमच पाहिला होता एवढा मोठा ध्वज. आणि हा असा सोहळा, राजमाने मॅडम म्हणाले, रावसाहेब मला रिस्की वाटते, मी नाही फडकवणार. हो मॅडम, आम्ही म्हटलं एवढं ट्रायल घेताना आदल्या दिवशी जी रंगीत तालीम आपण घेतो, ती रंगीत तालीम घेताना मॅडम म्हणाले मला जरा रिस्की वाटतं. म्हटलं तुम्ही दोरी ओढून वर जाऊ द्या, परमेश्वर किंवा आपली इच्छा चांगली आहे, प्रामाणिक आहे, त्याचं व्यवस्थित होईल. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की ज्यावेळी तो ध्वज वर गेला आणि काही क्षणानंतर पावसाळे दिवस आम्हाला पावसाची पण कृपा होती, त्या दिवशी पाऊस आला नाही. आणि काही क्षणात जसा ध्वज फडकला तसं उपस्थित लोकांच्या इतक्या टाळ्या पडल्या की न सांगता कोणाला टाळी वाजवा असं सांगायची गरज भासली नाही. आणि असा हा तो राष्ट्रध्वज फडकवण्याचा किंवा ते उभारण्याची जी संधी मिळाली ती खरोखरच एक राष्ट्रीय काम म्हणून मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. आणि असं हे मला सारखं मला वाटतं कलेक्टर मॅडम असताना SP दाभाडे साहेब होते, एकदा मंत्रालयात भेटले आणि मगाशी होते ना आपले धवळ सर, त्यांच्याबरोबर मी होतो. ढवळ सर दाभाडे साहेबांना सरांना विचारतात, हे कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत का? माहिती आहेत ना, हे 75 फूटवाले. म्हणजे अशी एक वेगळी ओळख झाली होती. परंतु ठीक आहे, मॅडम ही माझी आई आहे, तिला माहीत नाही मी तहसीलदार आहे. खरंच ती अनभिज्ञ आहे. तिला वाटतं माझा पोरगा तलाठी आहे, तलाठीच असेल. तिच्या बाजूला बसली ती माझी सून आहे, तिच्या बाजूला बसली ती मुलगी, नात आणि तो जावाई. अतिशय घरामध्ये चांगलं वातावरण आहे. माझे कणकवलीची 4 वर्षाची जी कारकीर्द चांगली आणि यशस्वी गेली तर ह्यांच्यामुळे. चिरंजीव आमचा संदीप हा आहे, ह्याने घराची पूर्ण म्हणजे मी घर आणि ऑफिसमध्ये जे काय असेल ते ह्यांच्यावरच सोपवलेलं असायचं. घरात काय भाजी असेल, किराणा असेल, जे काय असेल ते मला काहीच माहीत नसतं, हेच लोक करतात. आणि मला घरात काही लक्षच द्यावं लागायचं, त्यामुळे माझं पूर्ण लक्ष मी ऑफिसलाच वाहून घेतल्यासारखं असायचं. त्यामुळे मी यशस्वीची कारकीर्द ह्यांनाच देईन असं म्हणेल. मला हा जो काही इतकं कणकवलीवासियाने गौरव सत्कार सोहळा करून आणला, घडवला, मी कणकवल्यांचं ऋणीच राहील. आणि एक अजून एक सांगायचं वाटतं की मला एक अभिमान वाटतो की कसं असं ना रडत पडत, कसं धावत पळत, लंगडत पळत इथं मी आलो. या जिल्ह्यात रेव्हेन्यूमध्ये माझी निवड झाली, रेव्हेन्यूच्या तलाठीपदी. खरोखरच भाग्यवान. हा एक डिपार्टमेंट फार म्हटलं तर फार शिकायला मिळतं, फार जुन्या गोष्टी आपल्याला हाताळायला मिळतं. आणि आपण या लोकाचे जनक आहोत असं वाटतं. कारण आपण जसं म्हटलं RD साहेब की 7/12चा रेकॉर्ड करमिळकर काका नेहमी म्हणतात, बोटकट कोण आम्हाला सांगेल. म्हटलं खूप लोक आहेत, हळूहळू तयार होतात. बोटखत, आकारफोड, सूडपत्रक, ह्याचा कसा ताळमेळ घ्यायचा, ह्या गोष्टी ह्या डिपार्टमेंटमध्ये मिळतात. आणि इतिहास 7/12चा इतिहास आपण शोधू शकतो. आणि जो लँड मॅटर आपल्याला हाताळण्याची संधी या डिपार्टमेंटमध्ये मला मिळाली. आणि विशेषतः मला वाटतं 96-97मध्ये हा आपला जिल्हा 100% साक्षर म्हणून घोषित केलेला आहे. आणि या सुशिक्षित जिल्ह्यामध्ये अशिक्षित माणसाला काम करायची संधी मिळाली असं मी म्हणेन. आणि ते माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मी समजेल. खूप वेळ झाला, सगळे लोक थोडंसं
जेवणाचा वेळ असेल किंवा मला वाटतं आज क्रिकेटची फायनल मॅच आहे, मगाशी मॅडम आल्यालाच म्हणाला की मध्ये सुद्धा लोक गुंतलेले असतील, परंतु एनिवे सगळं ठीक आहे. मला माझ्या सर्व महसूल परिवाराकडून खूप चांगलं साथ मिळाली. आपण जे मगाशी तारामुंबरीचा प्रश्न, मी फार कंट्रोल आणि संयमानेच राहतो, तसंच मॅडम म्हणाले आताच मला माहिती पाहिजे. मी तर त्या प्रेत काढत होतो, म्हणजे माझ्यासमोर प्रेत काढत होते. पोलिसांना म्हणायचं की हे सगळं पुढची प्रोसेस तुम्ही करा. मॅडम म्हणाले मला आताच माहिती आहे. ठीक आहे मॅडम, थोडा वेळ थांबा. मी फोन मोबाईलवरूनच ती सगळ्या घटना तिकडे आणि इकडे दोन्ही गोष्टी करत होतो आणि मला वाटतं ती माहिती दिलेली अचूक होते असं वाटतं. आणि अजून त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलेलं आहे मॅडम, आपल्याला मी पाठवेन. निश्चितच ते जे विकास प्रताप सिंग येऊन गेले त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या मला. काही 6-7 पॉईंट्स काढले, तिथं ते काय बोरवेल मारायच्या आहेत वगैरे वगैरे. आणि हे सगळं करत असताना मी नवीन महसूलमधल्या मंडळींना सांगेन की सगळ्याच बऱ्याचशा त्या व्हिडिओ क्लिपमध्ये मला लई मोठं गुणगान गात असलं तरी मी जमिनीवरच राहून आपल्याला समोरच्याचं ऐकून त्यांचा प्रश्न समजून आपण त्यांना उत्तर द्यावं, नीटनेटकं द्यावं. काम होत असेल तर काम होईल म्हणून सांगावं, नाही होत असेल तर का होणार नाही हे सांगितलं पाहिजे. कारण बऱ्याच अशा तक्रारी असतात की गेलो पण त्या तलाठी भाऊने तहसीलदारने माझं ऐकलंच नाही. माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस आला की पहिलं साहेब बसा, ते कोण असू दे, तुम्ही साहेब सांगायला काय पैसे लागतात का, पण बसा. बसल्यानंतर तो माणूस अर्धा थंड होतो, बोला काय काम आहे. तर मग ते आपले प्रश्न सांगतात. मग तो प्रश्न आपला आहे की नाही आणि त्यामुळे आपण सोडू शकतो की नाही ह्या गोष्टी पण आपण जाणले पाहिजे. जर होत नसेल तर पहिल्याच भेटीत सांगावं त्याला की हे काम आमच्या कार्यालयाच्या अखत्यारीत नसून दुसरीकडे आहे. त्यामुळे कदाचित कोणाला आवडो न आवडो, पण मला असं वाटतं की आपण महसूलमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर जनतेचं काम वेळेत केलं आपण तर आपल्याला जनता भरपूर प्रेम करतं. हे माझं असं मला मिळालं 36 वर्षाचा खूप चांगला अनुभव आहे. आणि या 36 वर्षाच्या कालामध्ये जर सहकारी मित्र चुकून माझ्याकडून काय बोललं गेलं असेल तर क्षमा असावी. आणि मॅडमना पण सांगतो, मॅडम खरंच मगाशी आपण बोललात की आत्ताचं तरुण पिढी एकदम हाय टेक्नॉलॉजी बघून काम करतात. आमच्यासारख्याला थोडीफार अडचण आहे, परंतु ती मी जमत नाही असं मी कधी सांगितलं नाही. ती माझ्या सहकार्याकडून, माझ्या कलाकडून, माझ्याकडे एक्सपर्ट असा जो ऑपरेटर आहे, जो की मी कणकवलीला होतो, कणकवलीहून मी पुन्हा देवगडला घेऊन गेलो, परंतु त्याला अधिकृतरित्या मानधन मिळेल याचीही त्याची व्यवस्था केली. असा हा बाजीराव, नावातच बाजीराव आहे. आणि तो खूप चांगलं, म्हणजे एवढंच नाही तर मी मॅडम एक दिवस असं होतं कधी कधी की सुट्टी आहे म्हणून येतो मी कणकवलीला, पण शनिवार रविवार असलं की मी घरच्यांना सांगायचो मला सकाळी उद्या जास्त काम करायचं, मी आताच जातो. मी रविवारीच दुपारनंतर देवगडला जायचो, थांबायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला फ्रेश वातावरणात चांगलं काम करता येईल सकाळी सकाळी. म्हणून नाहीतर काय आहे, मी तहसीलदार आहे, मी माझ्या कलेने जाईल असं कधी केलं नाही. जितका वेळ ऑफिसला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला असं म्हणतात की महसूलमधून सुखासुखी बाहेर पडणं अवघड असतं. आणि संदेजी पारकर साहेब आहेत, माझं काम ते जवळून पाहिलेलं आहेत. आणि असं कोणालाही चुकीचा मार्ग कधी सांगितलेला नाही. त्यामुळे मला फार अभिमान आणि आनंद वाटतो. आपल्या सगळ्यांच्या हाताखाली काम करताना माझे सहकारी मित्र बाजूला बसलेले आहेत, त्यांनाही
माझं कामकाज दिसतं. मला थोडंसं वाटत होतं की आपण खरंच थोडंसं टेक्नॉलॉजीमध्ये कमी आहोत, परंतु ठीक आहे, आपल्याला थोडेच दिवस आहेत, जमतील तसं आपण रेटत न्यावं, पण चुकीचं नाही ना करायचं. परंतु हे या 36 वर्षाच्या कालावधीमध्ये मला करता आलं, जे जमलं चांगलं करता आलं, चांगलं केलं. इथं माझे गाववाले आहेत, शिक्षक आहेत, ते खास या आहेत. त्याचबरोबर कालच एक मित्र गायकवाड म्हणून आहेत वैभववाडीला, त्यांच्या सेंडअपला पण गेलो होतो. ते क्लार्क म्हणून आले आणि ब्रँच मॅनेजर म्हणून रिटायर झाले. हे आमची जोडी, आम्ही एकाच बेंचवर, ज्युनियर कॉलेजला एकाच बेंचवर बसायचो आणि एकाच वर्षी रिटायर होऊन रिटायरमेंटची वाटचाल करतो आहोत. असे प्रभाकर गायकवाड आहेत. ते जेव्हा 90मध्ये आलो तेव्हा असं आपलं कोणच नाही इथं. त्यांना खरं तर बँकेच्या नोकरीमध्ये मी म्हणत नाही मी हे केलं, पण आपल्या त्याच वेळच्या 5-6 महिन्याच्या ओळखीमध्ये त्यांना तो चान्स मिळाला आणि मला एक सोबती मिळाला की माझ्या भागातला एक माणूस माझ्यासोबत आहे. असे हे मिस्टर गायकवाड आणि मी एकमेकाच्या विचारा सुट्टीमध्ये एकमेकाच्या सहवासात गेली. ते पण 36 वर्ष आणि माझे पण 36 वर्ष इथं गेलेत. मी आता सगळ्यांची रजा घेतो आणि माझं जे लांबलेलं मनोगत आहे, कंटाळात किंवा रेटात असेल तरी तुम्ही पचवून घेतला असेल असं मला वाटतं आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. एक विनयशील आणि संयत व्यक्तिमत्वाचा हा प्रवास, म्हणजे कॅलेंडरचं एक एक पान जसं उलगडत जातं ना आणि जीवनाचं कार्यपट आपल्याला उलगडत जातो, तसं एका संयत व्यक्तिमत्वाचा प्रवास पाहिला. आणि प्रत्येक काळजाच्या पायथ्याशी एक वेदनेचं गाव असतं आणि ते गाव प्रत्येकाला माहीत नसतं. माणूस अत्युच्च पदापर्यंत जातो, पण त्याला जे खस्ता खावे लागतात, प्रतिकूल डंख सोसावे लागतात, ते आदरणीय पवारसाहेब यांनी खूप अत्यंत समर्पक आपलं मनोगत व्यक्त केलं. मित्रांनो, हा नागरी सन्मान सोहळा जेव्हा संपन्न झाला, तो संपन्न करताना ज्यांनी या सगळ्या आयोजनामध्ये आपली भूमिका दिलेली आहे, योगदान दिलेले आहे, सगळ्यांचंच नामोल्लेख करणं कठीण आहे. पण ही संकल्पना जेव्हा मांडली गेली महसूल विभागाच्या वतीनं, तेव्हा या नागरी सन्मानाला यथोचित खऱ्या अर्थानं या सत्यात उतरण्यासाठी आणि एका कार्यक्रमामध्ये उतरण्यासाठी आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार अशोक करबेळकर काका आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मानाचा मुजरा द्यायला हवा. कारण एवढा मोठा कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं. मी मॅडमांना विनंती करतो की सगळ्यांच्या वतीनं काकांचा एक सन्मान होणं गरजेचं आहे. कारण हा नागरी सन्मानाची संकल्पना जेव्हा मांडली गेली तेव्हा ती सत्यात उतरवण्यासाठी आदरणीय नागरी या सगळ्या त्यांच्या समितीचे सर्व कार्यकर्ते या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अशोकजी करंबेळकर काका यांचा एक सन्मान होतो आहे. आणि खरंच हा सुंदर सोहळा आणि आयोजनाची भूमिका आपण मांडली. मित्रांनो, आता कार्यक्रम थोडासा समारोपकडे वळतो आहे. ज्यांना ज्यांना सदिच्छा द्यायच्या ते सर्व सदिच्छा देतील, पण कार्यक्रमाचा यथोचित समारोप करणं मी संतोष नागावकर यांना विनंती करतो, सहाय्यक महसूल अधिकारी, की त्यांनी कार्यक्रमाचं यथोचित आभार प्रदर्शन आणि समारोप करावा. धन्यवाद सर. हॅलो, कृपया 2 मिनिटं थांबावं. आभार प्रदर्शनानंतरच कार्यक्रमाचा समारोप होईल. आदरणीय या कार्यक्रमासाठी अत्यंत बिझी शेड्यूलमध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आपल्या जिल्ह्याच्या आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम, त्याचबरोबर निवासी उपजिल्हाधिकारी साहेब, याचबरोबर प्रांताधिकारी साहेब, सर्व तहसीलदार, कुडाळ, कणकवली, सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मनापासून आभार आणि उपस्थित राहिलेले सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, आपण सर्व नागरिक हो.
या कार्यक्रमाचं नियोजन, समन्वय आणि यशस्वी आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व अधिकारी, कर्मचारी, आयोजक मंडळ, स्वयंसेवक, ध्वनी प्रकाश व्यवस्था करणारे, सजावट करणारे आणि पडद्यामागे कार्य करणारे, या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं पवारसाहेब हा सेवा प्रवासाचा शेवट नसून जीवनाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. आपण आपल्या कार्यातून असंख्य लोकांच्या मनात स्थान निर्माण केलं. मी अशी प्रार्थना करतो की आपणास उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, कौटुंबिक सुख, मानसिक समाधान आणि आनंदी आयुष्य लाभो. शेवटी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा सोहळा संस्मरणीय बनविणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. हॅलो, थोडंसं खुर्च्या मागे सर. येण्याची आणि जाण्याची एकच वाट असल्यामुळे कृपया थोडी गर्दी होईल. खुर्च्या थोड्या बाजूला. डॉक्टर राणे सर सदिच्छा देतील. ज्यांना ज्यांना सदिच्छा द्यायच्या त्यांनी 1 मिनिटामध्ये आपल्या सदिच्छा द्यायच्या आहेत. सगळ्या आपल्या साहेबांचं संपूर्ण चरित्र सांगलेलं आहे, त्यामुळे मला अजून काय सांगायची इच्छा नाही आहे. फक्त 1-2 गोष्टी विसरलेल्या आहेत ते मी सांगतो. या गावामध्ये मी 25 वर्षापूर्वी इथे आलो, त्यावेळेला साहेबांकडे जायचो अधूनमधून, आणि त्यावेळेलाच मला जाणवलं आहे साहेब म्हणजे कोणतरी मोठे होणार, आणि माझ्याबरोबर काय गावाला यायचे. तर त्या गावाला मी सांगितलं, हे तो बोलायचो आम्ही, हा गारगिटा नाही आहे, ऐका हो, हा गारगिटा नाही आहे, तर हा हिरा आहे, हिरा. आणि तो कधीतरी तुम्हाला समजेल. आणि आज तो हिरा म्हणून आपल्याला समजला. दुसरी एक गोष्ट होती की कोविडच्या वेळेला लोक घरात घेत नव्हते, भाव आई वडील लोक मुलांना घरात घेत नव्हते, त्यावेळेला आमच्या साहेबाने त्या लोकांना राहायची व्यवस्था केली. हा मुद्दा मला वाटते कोणतरी विसरला होता. इतके बोलून त्यांच्या उर्वरित आयुष्याला मी शुभेच्छा देतो. हॅलो, जाण्याचा आणि येण्याचा मार्ग एकच आहे, त्यामुळे कृपया सहकार्य करावं. पायरी हॅलो, सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया सर्वांनी स्नेहभोजन घेतल्याशिवाय घरी जाऊ नका. धन्यवाद. हॅलो, साऊंड.
पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं नम्र निवेदन, स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया आपण सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. हॅलो, सर्वांसाठी पुन्हा एकदा नम्र निवेदन, स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया सर्वांनी स्नेहभोजन घेतल्याशिवाय घरी जाऊ नका. धन्यवाद.